मिळेल जर आपण पाहायला गेलो तर तरच आपण जिंकू शकतो. परंतु मोठा फटका मारण्याचा अंदामध्ये पूर्णपणे बीट होतो फलंदाज उमेश. जर या षटकामध्ये जर 15 ते 20 धावा आल्या तर कुठेतरी सामन्यामध्ये रंगत पाहायला मिळेल. पाहूया नारायण ते उमेश. हा शॉटपीट चेंडू खूप सरळ गोलंदाजी तर विकेट किपर थोडीशी चुकी करतो आणि बाईकच्या सर्वांमध्ये एक धाव मिळते ती म्हणजे मोरेड संघाला. हा चेंडू पुन्हा एकदा हुडकावून येतोय आणि नो चेंडू याने चेंडू फीड असणार त्यांचं धाव बरोबर. बाईकच्या स्वरूपामध्ये 5 धावा मिळतात ते म्हणजे नो बॉल नो चेंडू ती म्हणजे मोरेड संघाला. आणि 22 पाहूया नारायण कुठेतरी डोक्याला हात लावतो आणि नो चेंडू फेकल्यानंतर डोक्याला हात लावून काही चालणार नाही. नारायण कुठेतरी निर्धार चेंडू फेकावे लागतील. पाहूया हा चेंडू त्यांचा आमच्याकडे वळतात शेअर चेंडूचा मारा करतोय आणि बोनच्या स्वरूपात पुन्हा एकदा धाव मिळते ती म्हणजे मोरेड संघाला. अजूनही फ्री हिटचा चान्स आहे. सुरेश या फलंदाजाला कुठेतरी मोठा फटका मारावा लागेल. फ्री हिटचा फायदा उचलते का पाहूया सुरेश. हा मोठा फटका परंतु चेंडू खाली वाजू आणि फीड असल्यामुळे बाद देवरा जाणार नाही. खूप सुरेख क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं ते म्हणजे राजू या क्षेत्ररक्षणाचा 10 बरोबर या संघ झालेला 24. पाहूया धाव संख्या 24. अजूनही मोठे फटके मारावे लागतील ते म्हणजे मोरेड संघाला. पाहूया उमेश हा मोठा फटका परंतु बॅटची कडा होऊन जातोय थर्ड क्षेत्रामध्ये चांगलासा बॅकअप मिळतोय तो म्हणजे थर्ड क्षेत्राच्या या क्षेत्रक्षणाकडून आणि चेंडू अडवला गेला. अन्यथा अडवला नसता तर हा सुद्धा चेंडू सीमारेषे बाहेर गेला असता 4 धावेसाठी. खरवय संघाचा आला असेल तरी कॉमेडी बॉक्स कडे यायचा खरवय बदलापूर आलेला संघ खरवय. हा मोठा फटका चेंडू आता ऑब्झर्वेशन आहे परंतु चेंडू सुद्धा अडवला जातो. धावाचा चान्स फेकी चुकीची म्हणावी लागेल या संरक्षकाला. या फेकी असे जर दुसरी धाव घेताना बाद झाला असता सुरेश परंतु खूप सुरेख रनिंग विकेट तयार मिळाली ती म्हणजे मोरेड संघाकडून. धावसंख्या भरपूर धावसंख्या आलेली 27. अजूनही 26 धावांची गरज आहे ती म्हणजे बरं मोरेड संघाला. हा मात्र निर्धार चेंडू त्यांचं धावेकर म्हणतात काय षटकारी सामाजिक घोषित करतायत. आता मात्र 6 चेंडू आणि 26 धावांची गरज. षटकार चौकार मारावं लागतील. चला वर्ण ठाकूर संघ टीम मिटिंग नको. चला गोलंदाजी मार्को गोलंदाज हे नाव काय त्याला तेजस गोलंदाजी मार्कवर. उमेश याला कुठे मोठे फटके मारावे लागतील. हा चेंडू डायस्टीच्या खूपच बाहेर जातोय. शेष चेंडूचा मारा करतोय.
पाहूया पुढील चेंडू. हा सुद्धा त्याच लाईनने गोलंदाजी करतो गोलंदाज तेजस. आता मात्र येणारे 6 चेंडू 24 धावांची गरज. जर 2 मोठे फटके लगावले तर या सामन्यामध्ये कुठेतरी कलाटणी पाहायला मिळेल. पाहूया ही क्षमता उमेशच्या बॅटमध्ये आहे. पाहूया उमेश. हा मोठा फटका चेंडू जातो. तो 1 धाव सीमारेषे लगत 1 धाव मिळते. दुसरे धाव घ्यायचा प्रयत्न आणि 2 धावा समाधान मानतोय तो फलंदाज उमेश. आणि मी तर मला वरती ठाकूर संघ इकडनं आवाज द्यायचा नाही अन्यथा पॅनल्स केला जाईल तुम्हाला जरी प्रेक्षक असले तरी सुद्धा. पाहूया खूप सुरेख फटका होता परंतु 2 धावा मिळाल्या. आता 5 चेंडू आणि 22 धावांची गरज. चला रवींद्र पवारने जायचं लक्ष द्यायचं आहे. ओके जर गोलंदाज फेकत असेल तर लगेच बाद घोषित करायचा आहे गोलंदाजाला. पाहूया हा चेंडू कंच दारी जरेकर आमच्याकडे येतात आणि सांगतात शेर चेंडूचा मारा. वारंवार वाईट टाकतोय हा गोलंदाज तेजस. आता जर 5 चेंडू आणि 21 धावांची गरज. एखादा मोठा फटका जर लगावाला वरे ठाकूर संघावर दडपण आणू शकतो फलंदाज उमेश. हा आणि दांडे गोल कमबॅक करतोय गोलंदाज तो म्हणजे तेजस. पाहता 4 चेंडू आणि 21 धावांची गरज. येणारे 4 चेंडू आणि 21 धावांची गरज. पाहूया कशा पद्धतीने फलंदाजी करतोय हा नवीन आलेला फलंदाज. तो सुरेश आणि स्ट्राईक घेणं गरजेचं आहे. हा मोठा फटका लॉंग ऑफ क्षेत्रामध्ये येतो. दीपक चेंडू खाली होतो. चेंडू उचलला ठरवणार तो करतोय. 1 धाव मिळते ती म्हणजे मुरड संघाला. तर 3 चेंडू आणि 20 धावांची गरज. जर 3 षटकार लागावले आणि त्याच्यामध्ये कुठे वाईट नो जर टाकला या गोलंदाजाने तर कुठे सामन्यावर रंग पार मिळेल. हा मोठा फटका परंतु बॅटची काढा घेऊन जातो विकेट कीपरच्या ग्लोव्ज मध्ये. विकेट कीपर कुठली चुकी करत नाही आणि बाद होतोय तो म्हणजे मोराडी संघाचा फलंदाज सुरेश. तमना संघाचा कर्णधार आणि पलसदरी संघाचा कर्णधार यायचा आहे. हा सामना 3 षटकाचा राहील. दोन्ही संघाचे कर्णधार नोंद घ्यायचे लगेच यायचं. तमना संघ हा सामना साधल्यानंतर लगेच सामना लागेल. खरवै संघ जर आला असेल त्यांनी कॉमेडी वगैरे यायचा आहे. खरवै संघ हा चेंडू चला तमनात आणि पलसदरी आणि फिकी करून घ्यायचे. मारुती पवार इथे धाव पाटील इथं पलसदरीचे प्रमुख पाहुणेमधून सकाळपासून आहेत. त्यांनी विनंती करतोय की नाणेफेकी करून घ्यायचे.
गुरु अंपरदा दादू जरा कर या थोडं कॉमेंट्री कर. हॅलो पाटील काय झाली मॅचचा फिल्डिंग बॅटिंग. हॅलो हॅलो दादू जरा कर मारू बोल दे नोटची मॅच आहे का. राहू दे ठेव ना नंतर घे जा. कोण राजू राजू या उघडा याने कॉमेडी बॉक्स आहे. चालू सामन्यामध्ये खूप सुरेख फटकेबाजी केली आणि त्याला सामनावीरचा पुरस्कार आमचे दादू दरेकर यांना विनंती करतो त्यांनी द्यायचा आहे राजू उघडा यांना. हॅलो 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 मोबाईल कोणाला ठेवला यंगस्टार क्रिकेट संघ पळसदरी आयोजित आदिवासी क्रिकेटचे सामने या ठिकाणी सुरू आहेत आणि सामने मात्र नक्कीच यूट्यूब लाईव्ह या परिसरामध्ये पहिल्यांदा दिवसाचे यूट्यूब सामने या ठिकाणी चालू आहेत. दुसऱ्या राऊंडचा पहिला सामना कमनाथ विरुद्ध पळसदरी. कमनाथ संघाने नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतला आणि आमंत्रित केलं ते पळसदरी संघाला. पळसदरी संघाचे सलामीचे फलंदाज अनिल उलम आणि अनिल वाघमारे. अनिल पवार यानंतर नितीन पवार. फलंदाजीचे क्रमवारी या ठिकाणी आपल्याला सांगतात. नितीन पवार या सामन्यासाठी पंचांची कामगिरी करतात राजू उघडा आणि गुरु हुलम. आणि हा सामना 3 षटकांचा असेल. दोन्ही संघांच्या कर्णधाराने याची नोंद घ्यायची. सामना 3 षटकांचा असेल. पंचांनी सामना सुरू करायचा लगेचच. कारण सामना आपण लवकरच संपवायचे कारण संध्याकाळी हवा जास्त सुटते आणि खेळामध्ये व्यत्यय निर्माण येतो. त्यामुळे सामना आपण लवकर संपवायचे. सचिन पवार कुठे असेल त्यांनी समाधान कक्षामध्ये यायचं. स्ट्राईक रेंजला खेळतोय अनिल उलम आणि नॉन स्ट्राईकला आहे अनिल पवार. दोन्ही सलामीचे फलंदाज. आणि पहिला चेंडू उंचावर मारलेला अतिशय उंचावर मारलेला हा षटकार. पहिल्या चेंडूचा कर्तव्य समाचार घेतोय फलंदाज अनिल उलम. मला वाटतं 2 वर्षापूर्वी हा 4-5 खेळाडू होता परंतु आज मात्र सलामीवर म्हणून या ठिकाणी आपली भूमिका चोख बजावतोय आणि पहिल्या चेंडूचा समाचार घेतोय.
आणि 6 धावांनी आपलं खाते उघडते. संघासाठी 6 धावा, वैयक्तिक 6 धावा. सचिन पवार आता मात्र चेंडू निर्धाव जातो. धाव संख्या मात्र स्थिर आहे. धाव संख्येमध्ये कुठलाही बदल नाही. धाव संख्येमध्ये 6, 2 चेंडू, 6 धावा. आता मात्र लेग साईडच्या दिशेने मारलेला चेंडू जोरदार देण्याचा प्रयत्न, परंतु क्षेत्ररक्षण मात्र बचाव होते. झेल मात्र जमिनीला दान करते. जोरदार मिळते आणि लिलाण्याला 2 धावांनी धाव संख्येमध्ये भर पडते. धाव संख्या होते 8, बिनबाद 8. अनिलला मात्र जोरदार मिळते. आता पुन्हा एकदा लेग साईडच्या दिशेने मारलेला चेंडू मात्र सीमारेषे जवळ जातो. क्षेत्ररक्षक मात्र अतिशय आपली कामगिरी चोख बजावतो. 1 धावेने भर पडते. धाव संख्या होती 9. आता मात्र एकही धाव न करता फलंदाज मात्र बाद होते. अनिल पवार पहिल्या चेंडूवर बाद होते अनिल पवार. आणि आता मात्र साठी आलेला फलंदाज नितीन पवार, षटकारांचा बादशाह म्हणून संबोधतात या खेळाडूला नितीन पवार. आणि सामन्याचे आयोजक सुद्धा नितीन पवार आहेत. काय नाही तुमचे पण झाले का? मात्र आपण चेंडू करतो आणि एक धाव काढतो. दुसरं कशा क्षेत्ररक्षण होते. क्षेत्ररक्षण मात्र अतिशय बचाव होते आणि हवांतर 2 धावा. 55 षटक संपल्याचा इशारा होतो. एकूण 3 धावा. धाव संख्या होती ती 12. पहिल्या चेंडूवर 6 धावा आणि नंतरच्या 5 चेंडूमध्ये 6 धावा, असे एकूण 12 धावा धाव फलकार लागतात पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर. बॉलर कोण आहे? वैयक्तिक पहिल्या संघासाठी दुसरे षटक घेऊन येतो 50 संघाकडून विकास. सामना करणार मात्र नितीन पवार. आणि आपण मात्र पुन्हा लक्षात दिशेने मारलेला चेंडू जातो मात्र सीमारेषा पार चौकार. सुंदर फलंदाजी पाहायला मिळते नितीन पवार आणि अनिल हलम. पहिल्या षटकामध्ये पहिल्या चेंडूवर षटकाराला होता. दुसऱ्या षटकामध्ये पहिल्या चेंडूवर चौकार येतोय. पुन्हा लेग साईडच्या दिशेने मारलेला चेंडू, उंचावर मारलेला चेंडू जातो सीमारेषा पार. षटकार. सुंदर फलंदाजी नितीन पवार यांची. नितीन खेळतो. वैयक्तिक 13 धावा
संख्या होती ती 22. हे आला बॉल ठेवून दे सुंदर फलंदाजी करतोय नितीन पवार. पुन्हा उंचावरून आलेला चेंडू झेल बाद येण्याचा प्रयत्न होऊ शकतो, परंतु सुंदर झेल होतो आणि थांबे लावलास ना. नितीन मात्र बाद होते. धाव संख्या होती 22. 2 बाद 22. पालसदारी संघाची धाव संख्या होते 22. 9 चेंडूचा खेळ संपला. अजून 9 चेंडूंचा खेळ बाकी आहे. तो मात्र अनिल सुंदर फलंदाजी करते. लेग साईडच्या दिशेने मारलेला चेंडू सुंदर. गोलंदाज मात्र चुकी करतो आणि अवंतर एकदा 2 धावेने भर पडते. धाव संख्या येते 24. आणि त्रिफळा व्यस्त करतोय गोलंदाज विकास. सुंदर गोलंदाजी, एक बोला काय वर मधला. सुंदर गोलंदाजी पाहायला मिळाली. 2 गडी बाद करतोय. धावा देतोय तो 12. 5 चेंडूमध्ये 12 धावा, 2 गडी बाद. धाव संख्या मात्र स्थिरावलेली धाव संख्या येते 24. 3 बाद 24. किरण पवार पालसदारी संघाचा सलामीचा फलंदाज होता किरण पवार, परंतु प्रॅक्टिस नसल्यामुळे आताच 5व्या क्रमांकावर येते. धोत्र्या बोलताना म्हातारा झाला तो धोतर बोलला. किरण पवार स्ट्राईक एंडला खेळतो. नॉन स्ट्राईकला सलाम विवेक. आता मात्र लाईन भरकटतो गोलंदाज. स्वर चेंडूचा मारा होतो. 1 धावेने भर पडते. धाव संख्या होते 25. आणि आता मात्र उंचावरून मारला चेंडू पाहूया. झेलबाद होण्याचा प्रयत्न होता, परंतु 2 धावा पूर्ण करतोय. धाव संख्या होती 27. आता मात्र स्ट्राईक एंडला खेळणार खरवई आणि नडे. दोन्ही संघांच्या कर्णधारांनी सामाजिक कक्षामध्ये यायचं नाणेफेकीचा खेळ करण्यासाठी. खरवई संघाचा कर्णधार आणि नळोदे संघाचा कर्णधार आणि दोघांची पण आणि दोन्ही संघांनी आपले प्रवेश या ठिकाणी जमा करायचे. दुसरा सामना आपण खेळणार आहोत. क्रिकेटचा सामना असा बनले हवेदारीवर चालत नाही. आणि आता मात्र सलामी स्ट्राईक एंडला खेळतो पालसदारी संघाचा जो मानला जाणारा मलिंग गोलंदाज यांचे चिरंजीव विवेक. आणि आता मात्र हलक्या हाताने कट करतो लेग साईडला. 1 धाव पूर्ण करतो. दुसऱ्या धावेचा प्रयत्न नक्कीचा प्रयत्न केला असता तर 2 धावा यशस्वी झाल्या असत्या, परंतु किरण पवार कुठेतरी विवेकाला थांबवतो. कारण किरण पवार मध्ये क्षमता आहे षटकार चौकार मारण्याची.
शेवटच्या 5 चेंडूचा खेळ बाकी. धाव संख्या होते 28. आणि आता नक्कीच म्हटल्याप्रमाणे चेंडू मारतोय, भिरकावतोय षटकाराच्या दिशेने आणि 6 धावांनी भर पडते. धाव संख्या होती 34. नक्कीच मी म्हटलं होतं की हा पालघरी संघाचा सलामीचा फलंदाज होता, परंतु सराव नसल्यामुळे याला 5व्या क्रमांकावर पाठवले. परंतु त्याच पद्धतीने फलंदाजी करतो हा फलंदाज किरण पवार. नक्कीच पहिला चेंडू विवेकाने एक धाव घेतली. दुसऱ्या धावेचा कुठलाही प्रयत्न केला नव्हता किरण पवाराने. पुन्हा चोर मारला चेंडू. आता मात्र झेल होण्याचा प्रयत्न होणार, परंतु झेल मात्र असफल ठरतोय आणि क्षेत्ररक्षण खराब होतं. चेंडू जातो चौकाराच्या दिशेने 4 धावांसाठी. 4 धावेने भर पडते. धाव संख्या झाली 38. 3 चेंडूचा खेळ संपला. 3 चेंडूचा खेळ बाकी आहे. आता मात्र चेंडू मात्र पूर्ण झेल जमिनीला दान करतो गोलंदाज. सोपा झेल होता. 1 धाव मिळते. आता मात्र विवेक पवार विवेक पवार मात्र निर्धाव चेंडू घालवतोय. आता शेवटचा चेंडू बाकू पाहणार. शेवटच्या चेंडूवर किती धावा काढतोय विवेक पवार आणि 1 धावेचा प्रयत्न सफल ठरतो आणि धाव संख्या होते 40. नळोदे आणि खरवई पहिलं षटक संपायच्या अगोदर आपण या ठिकाणी नाणेफेकीचा खेळ करण्यासाठी पोहोचायचे. गव्हर्नाट पळसदरीचे जुने जाणते कार्यकर्ते गव्हर्नाट उघडा यांचं यंगस्टर क्रिकेटच्या वतीने मी हार्दिक स्वागत करतो. झाले का? किती झालेत? यो काय किरण नाही घालले इकडे मागे दोघे. हा का आधी लेखे एक्केचाळीस. आता मात्र 18 चेंडू आणि 41 धावांचं लक्ष ठेवलं तर 50 संघासमोर पालघरी संघाने 40 धावा झालेल्या आहेत. 41 धावांची गरज. कंपल्सरी चेसिंग आहे. त्यांनाच संघाचा 12 प्रतिनिधी कृपया जर आपण या ठिकाणी यायचं. त्यांनाच संघाचा 12 प्रतिनिधी करावा. नाव सांगा कोण आहेत? सचिन आणि सागर. सलामीची जोडी मात्र मैदानामध्ये जातो सचिन आणि सागर. पालघरी संघाकडून पहिलं षटक घेऊन येतो रवी. कन्नड संघाची सलामीची जोडी मैदानामध्ये येते सचिन आणि सागर. चेंडूची पाहणी सुरू आहे फलंदाजांकडून. खरवई संघाचा कर्णधार या ठिकाणी आलेला आहे. नळदे संघाचा कर्णधार. नळदे संघाचा कर्णधार कृपया आपण त्वरित समाजन कक्षामध्ये यायचं. नाणेफेकीचा खेळ करायचा आहे.
सामना सुरू करायचा आहे. पंच पंच राजू आणि गुरु. स्ट्राईकला खेळतोय फलंदाज सचिन. नॉन स्ट्राईकला आहे सागर आणि गोलंदाजी मार्कर प्रथम गोलंदाजी करणार पळसदरी संघाकडून रवी. पहिला चेंडू करतो समाचार येतो. चेंडू जातो 4 धावा सावकारासाठी. 4 धावा. 4 धावेने आपलं खातं उघडतं सचिन. नक्कीच 41 धावांचा पाठलाग करत असताना सुंदर फलंदाजी. पहिला चेंडूचा समाचार घेतला आणि 4 धावेने आपलं खातं उघडतंय. चष्माची इथं उंची काय पुरल त्याला ठेवला तिथं. कॅच चांगला घेतो तो. कॅच मग 2 कॅच पकडले ना ते उंची कमी पडते ना. पहिला चेंडूवर चौकार. आता मात्र दुसरा चेंडूचा सामना करणार सचिन. पुन्हा ऑफसाईडच्या दिशेने मारले चेंडू. चेंडू पुन्हा जातो चौकाराच्या दिशेने. लगातार 2 चौकार लगावतोय सचिन. रवी मात्र आपल्या संघासाठी खराब कामगिरी करतोय. नक्कीच मी म्हणेन की अशी जर फलंदाजी झाली तर सामना नक्कीच आपल्या विजयाच्या दिशेने फिरू शकतो. आणि पुन्हा लेग साईडच्या दिशेने मारले चेंडू. सुंदर क्षेत्ररक्षण. खरगे आणि नडदे यांच्यात या नाणेपेटीचा कौल होतोय. आणि बाद. सुंदर गोलंदाजी. आता मात्र पहिल्या 2 चेंडूवर नळदे संघाने नाणेपेटीचा कौल जिंकलाय. दोन्ही संघांना आपली प्रवेश फी या ठिकाणी जमा करायची आहे. त्यानंतर सामन्याला सुरुवात होईल. पहिला आग्रह मिळतो सागराच्या स्वरूपात. कुठले आपलं खातं न उघडता सागर मात्र तंबूमध्ये परतते. आता मात्र या त्याची जागा भरून घेण्यासाठी गेलेला फलंदाज विकास. नॉर्दे संघाने नाणेपेटीचा कौल जिंकला आणि प्रथम क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतलाय. आणि कंपल्सरी चेसिंग आहे. आपण या ठिकाणी नाणेपेटीचा कलर विजयी देत नाही. कंपल्सरी चेसिंग. आता मात्र 1 डाऊन साठी आलेला फलंदाज विकास. धावसंख्या होते 9. 1 बाद 9 अशी धावसंख्या तन्मत संघाची. तो मात्र पुन्हा खराब क्षेत्ररक्षण करतोय. अनिल उलाम. चेंडू जातो पुन्हा चौकाराच्या दिशेने. 4 धावांनी भर पडते. धावसंख्या होते 13. खराब गोलंदाजी पाहायला मिळाली पळसदरी संघाकडून. गोलंदाज रवीच्या स्वरूपात. आता मात्र पुन्हा इंचवर मारला चेंडू नाही. षटकार. अतिशय सुंदर फलंदाजी विकास आणि सचिन यांची. सचिन खेळतो वैयक्तिक 9 धावांवर. विकास खेळतो वैयक्तिक 10 धावांवर.
काल पडलेलं नाही. पहिल्या चेंडूवर पहिल्या षटकावर धावा लागत आहेत ते मात्र 19. नक्कीच सामना विजयाच्या दिशेने वाटचाल करतोय. 41 धावांचे डोंगर असताना सुंदर फलंदाजी पाहायला मिळते 50 संघाकडून. त्याची टीम जिंकली ना काल फायनलला गेले. तर मात्र वैयक्तिक पहिल्या संघासाठी दुसरा षटक घेऊन आला आणि लोलाम सुंदर क्षेत्ररक्षण विवेक पवार एका धावेने भर पडतो. धाव संख्या होती ती 20. आता मात्र 11 चेंडू आणि 21 धावांची गरज. आणि निर्धाव चेंडू सुंदर गोलंदाजी अनिल उलाम. फेकीचा आक्षेप घेण्यात आलेला आहे. गोलंदाज अनिल यांच्यावरती. बोल्ड क्लीन बोल्ड त्रिफळ व्यस्त होतो फलंदाज सागर याचा आणि कमबॅक करतो गोलंदाज अनिल उलाम. विकास याच्या पारीचा अंत होतो. धाव संख्या मात्र स्थिर आहे. धाव संख्या ती 20. आता मात्र 9 चेंडू आणि 21 धावांची गरज. अगोदर तयार होऊन राहतात ना रे. फलंदाजांना विनंती असेल की आपण फलंदाज बाद होण्याची वाट पाहू नका. दुसरा फलंदाज आपण तयार ठेवायचं. कमिटीकडून या ठिकाणी गार्डची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. तरी कृपया दुसऱ्या फलंदाजाने आपण अगोदरच तयार राहायचं. या पुढील फलंदाज कोण असेल त्यांनी सर्व संघांना विनंती असेल. कोण फलंदाज? विशाल. आता मात्र 4थ्या क्रमांकावर होते फलंदाज विशाल. नऊ चेंडू 21 धावांची गरज. ती 50 संघाला. मात्र ऑब्झर्वेशन मारले चेंडू झेल मात्र जमिनीला दान करतो रवी. पळसदरीचा ऑलराऊंडर समजला जाणारा खेळाडू आता मात्र कुठेतरी बॅकफुटवर आलाय. झेल मात्र जमिनीला दान करतोय. पहिल्या षटकामध्ये 19 धावा दिल्या होत्या रवी आणि धाव संख्यामध्ये भर पडते दोन्ही. धाव संख्या येते 22. मात्र एक धाव पूर्ण होते. एका धावेने भर पडते. धाव संख्या 23. मात्र 7 चेंडू आणि 19 धावांची गरज. सलामीचा फलंदाज सचिन मात्र अनिल सुद्धा झोल जमिनीला दान करतोय. चेंडू मात्र अडवतोय. पंचांचा षटक संपल्याचा इशारा होतो. चांगला प्रयत्न होता अनिलचा परंतु झोल घेण्यामध्ये यशस्वी ठरत नाही. धाव संख्येमध्ये 2 ने भर पडते. धाव संख्या 25. किती झालं?
झाले किती 25 ना 25 व्हायला पाहिजे. 16 धावा, 6 चेंडू आणि 16 धावांची गरज. 6 चेंडू 16 धावा. तीन वरचे होते आता 3 वर. शेवटचे षटक घेऊन येतो कर्णधार नितीन पवार. आता मात्र खराब कामगिरी करतोय नितीन पवार. पहिला स्वर चेंडू. पंचांचा इशारा येतोय. पंच राजू. अवांतर 2 धावा मिळतात. गोलंदाज चुकी करतोय. गोलंदाजा पाठोपाठ यष्टिरक्षक सुद्धा चुकी करतोय आणि 2 अतिरिक्त धावा मिळतात. धावसंख्या होती 27. आणि निर्धाव चेंडू. वाईट चेंडूची मागणी होती परंतु पंच अतिशय दक्ष आहेत. निर्धाव चेंडूची सांगता होते. स्वेअर चेंडूची मागणी होती फलंदाजांची परंतु पंचांनी मात्र तो निर्णय फेटाळून लावतात आणि निर्धाव चेंडूची सांगता होते. तर मात्र 5 चेंडू आणि 14 धावा. तर मात्र फुलटा चेंडू जातोय लेग साईडच्या दिशेने आणि खराब क्षेत्ररक्षण विवेक पवार आणि जातो चौकार. अतिशय सोपा असा झेल होता परंतु असफल ठरतोय विवेक पवार. दहा 4 बॉल 4 चेंडू आणि 10 धावांची गरज. सुंदर फलंदाजी पाहायला मिळते कर्नाटक संघाकडून. खराब कामगिरी होती ती पालसदरी संघाचे क्षेत्ररक्षक. आता मात्र चेंडू जातो षटकाराच्या दिशेने 6 धावांसाठी. पंचांचा षटकाराचा इशारा होतोय. खराब गोलंदाजी करतोय नितीन पवार. 3 चेंडू आणि 4 धावांची गरज. सुंदर फलंदाजी पाहायला मिळते ती कर्नाटक संघाकडून. किरण पवार आपण आतमध्येच थांबायचं. हॉलेंडर कुठे असेल त्यांनी चेंडू शोधून आणायचं. हॉलेंडर आता मात्र 3 चेंडू आणि 4 धावा आणि निर्धाव चेंडूची सांगता येते. तर मात्र 2 चेंडू 4 धावा. नक्कीच सामना अतिशय चुरशीचा होणार यात मात्र शंका नाही. पैकीचं ऑब्जेक्शन घेतात फलंदाज. दोन चेंडू आणि 4 धावा. पुन्हा निर्धाव चेंडू. पुन्हा निर्धाव चेंडू. आता मात्र 1 चेंडू आणि 4 धावा. 1 चेंडू 4 धावा. पंचांचा वेळ कोणी बाहेरून बोलू नका. पंच कोणाच्या बाजूने नसतात. दोन्ही संघ जवळचे आहेत आणि पंच सुद्धा बाहेरचे आहेत. त्याला मात्र 4 धावांची गरज असताना चेंडू मात्र सुंदर मारला होता परंतु क्षेत्ररक्षण सुद्धा चुकी केली होती परंतु कृपया अपशब्दांचा वापर करू नये. खेळाडू आहात आपण.
पंच कोणाच्या बाजूने नसतात, त्यांनी प्रत्येक संघाच्या कर्णधाराने नोंद घ्यायची आहे. खरवई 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 नळदे संघ फोल्डिंग घेतलं ना. नळदे संघाने फोल्डिंग घेतलं ना. नळदे संघाने क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतला, आमंत्रित केलं ते खरवई संघाला. ए नितीन खरवईची एंट्री आली. विलास कुठे आहे? कोणता तुला बोलवू का? खरवई संघाचा कर्णधार खरवई संघाचा कर्णधार एवढी कॅच सिंपल कॅच नो बॉल दिला तो तिकडे कसा झाला पाहिजे. नो इथून भेटतो का तिथून भेटतो. मला वाईट नो कसं समजलं बघ ना. रन आउट कसं देणार तुम्ही ना. थर्ड अंपायर तिथं कशाला पाहिजे. दुसऱ्या राऊंडचे ना. पहिल्या राऊंडची मॅच विचार त्याला. नितीन पवार आपण समाधान कक्षामध्ये यायचे. नितीन पवार काय नव्हतं. वेळ कमी आहे. उशीर आल्यामुळे सामना 3 षटकांचा असेल. हाही सामना 3 षटकांचा असेल. अनिलची पण घ्यायला पाहिजे होती. ही पण अनिलची पण कॅच आहे, रवींची कॅच आहे, त्याची कॅच आहे. ती पण कॅच तुला व्हायला पाहिजे होती. हातात पडलं ना अनिल. आणि शेवटच्या बॉलला कसा बसतो असं बसतोय. पाय लागला म्हणून बस ना. ते आला बॉल बस. थोडा इकडे तरी लागला असता. इकडे पाय तो बंदिशीत समोर लागला. इकडे लागला असता तरी भरून इकडे लागला असता. जातो का पाटीलला पाठव. पाटील जा. मोबाईल कोणाचा आहे. आले का दुसरा संघ मोबाईल आहे ना. माहिती हा ती जाय वाटतं. आहे ना. पैसे कोणाचे आहेत ते. पूर्ण आहेत ना. अरे बस 1900 1 2 3 जमी काय घेऊ नको ना. आपल्याकडून बाकी कमी घेणार आहे. हॅलो हॅलो मी नाही तिथं पण गेला. हॅलो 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 चला. रानसेल संघाचा कर्णधार आणि भिंगार संघाचा कर्णधार यायचा आहे आणि देखीसाठी भरून दे इकडं. रवींद्र घालवली. हॅलो पंचाची कामगिरी करते अनिल निलम आणि मारुती पवार. जो काय निर्णय आहे ते डिसिजन घेऊनच आपला निर्णय करायचा आहे लगेच. हॅलो चला सामना जायचं आहे लगेच. खरे संघ वेळ खूपच कमी आहे आणि आपण सुद्धा खूप लेट आल्यामुळे आपण सेकंड राऊंडचा सामना खेळून घेतला लगेच. तर फलंदाज पाठवू शकतो. 3 षटका सामना राहील. दोन्ही संघाच्या कर्णधारांनी नोंद घ्यायची आहे.
खरं संघाकडून सलामी वेळी चालले. बादल आणि मनीष हा सामना 3 षटकाचा राहील. गोलंदाजी मार्कर गोलंदाज नडवे संघ. गोलंदाजी नाव सांगत आहे गणेश. तुला सामना चालू ठेवायचा आहे कारण वेळ खूप कमी आहे आपल्याला. अजूनही एक हॅलो हॅलो पंचाची कामगिरी करतील मारुती पवार आणि अनिल हिलम. चला स्टार्ट करत आहे. राहून देऊ नको कोणाला खाली नको करू पण गुरु लगेच घेऊन जा. चला अनिल गोलंदाजी मार्ग. पंचांनी लगेच सामना चालू करायचा आहे. अतिशय दक्ष पंच. चला पंच तुम्ही तुमचं काम ठेवा चालू करायचं आहे. चला स्टार्ट करायचं आहे कारण फलंदाज सुद्धा आलेले आहेत. अनिल गोलंदाजी मार्कर. पहिला चेंडू फडकचूक खेळलेला लक्षाच्या दिशेने एक धाव पूर्ण केले. विषयाचा प्रयत्न. अतिशय रोमांचक सामना दोन्ही संघ पाहायला गेले आणि मारुती पवार पंचांची हात उंच होतात आणि बाद होतो. फलंदाज नॉनस्ट्राईकचा फलंदाज. ओके इथे बात काय. चला नॉनस्ट्राईकचा फलंदाज बाद होतो. दुसरी धाव घेण्याच्या प्रयत्नामध्ये नवीन फलंदाज जायचा आहे. आता ते इथे एकही धाव नव्हती आणि महाकशी धाव घेण्याचा प्रयत्न केला फलंदाज दादल याने आणि विकेट आपली बाहेर करतोय. खरं पाहायला गेलं तर अतिशय दोन्ही संघ खूप ताकदवान. एक संघ खालापूर विभागातला दुसरा संघ बदलापूर विभागातून आलेला खरवे संघ. गोलंदाजी मार्ग गोलंदाज अनिल अतिशय पिचिंग मारा करतोय. मी दोन्ही संघाच्या क्षेत्ररक्षकाने विनंती करतो की जे आपलं सेंटर पॅड आहे ते लावून मीच मैदानामध्ये उतरायचं आहे फलंदाजाने, अन्यथा पॅनलाइज केला जाईल. पाहूया अनिल तो मनीष. पहिला चेंडू पुन्हा एकदा पॅडशी खेळण्याचा प्रयत्न आणि पंच वाईट घोषित करतायत. धावसंख्या फलंदाज धावसंख्या झालेली आहे ती 2. नवीन फलंदाज दिनेश. हॅलो हॅलो हा चेंडू पुन्हा एकदा त्याच पद्धतीने भिरकावण्याचा प्रयत्न करतोय पण पूर्णपणे बीट होतोय हा फलंदाज. मनुष्याला कुठेतरी मोठे फटके मारावे लागतील. पाहायला गेलं तर नरवी संघात सुद्धा तितके ताकदीचे फटके आहे आणि हा एका हाताने मारेला खणखणीत बांधणीत चौकार. खूप सरळ फटकेबाजी. वारंवार पॅडेशी खेळण्याचा प्रयत्न करतात फलंदाज परंतु सक्सेस होतो तो म्हणजे फटका मारण्यामध्ये हा फलंदाज मनीष. खूप सरळ फटकेबाजी. धावसंख्या भरभरते. धावसंख्या झालेली 1-6. पाहूया अनिल तो मनीष थोडीशी हुकावणी आहे. हा चेंडू मस्त मारा करतोय गोलंदाज अनिल आणि निर्धा चेंडूची चुकी करतोय. खूप सरळ गोलंदाजी, कमबॅकिंग गोलंदाजी. बरोबर चेंडूवरती मोठा फटका मिळाला. दुसऱ्या चेंडूवरती चेंडूवरती कमबॅक करतोय गोलंदाज अनिल. हा सुद्धा अनेकदा चेंडू. खूप सरळ गोलंदाजी. अतिशय दक्ष पंच. परंतु फलंदाजाला सुद्धा माहित आहे का मी किती स्टंप सोडून बाहेर खेळतोय आणि पंचांकडे वाईटची जात मागतोय. परंतु अतिशय दक्ष पंच मारुती पवार चेंडू वाजवतो म्हणजे मिडल इष्टीच्या वरून आणि निर्धा चेंडूची सांगता करतायत पंच सुद्धा. गणेश गोलंदाजी मार्कवर
सुरेख गोलंदाजी गणेशाची. परत फक्त 6 धावा खर्च केले त्या गोलंदाजाने. त्याच्यामध्ये एक वाईटच्या स्वरूपामध्ये एक वाईटच्या स्वरूपाने एक चौकार खाल्लाय या गोलंदाजाने. हा मोठा फटका, परंतु गॅप सिलेक्शन होतोय. चेंडू खाली शकले येऊन परत चेंडू जातो सीमाशी लगत आणि थोडंसं अडवलं जातो आणि आता वाटतं धावबाचा चान्स आहे. नाहक अशी विकेट टाकतोय तो म्हणजे मनीष. खरं तिथं तिसरी धाव झाली असती, परंतु मनीष याने थोडीशी कमबॅकिंग रनिंग तरी पडली. जर थांबायचं आहे मनीषांनी, जर थांबायचं आहे मैदान सोडत. हा मी आजच्या इकडून कार्यकर्ते कबड्डी सांगतात फलंदाज त्याने तयारी राहायचं आहे, कारण फलंदाज बाद झाल्यानंतर लगेच दुसऱ्या फलंदाजी तयारीत राहायचं आहे. 2-8 अशी धावसंख्या झाली होती खरबे संघाची. हवा विलास जातो फलंदाजी मार्कर परत खरबे संघाचा तर तारणारा ठरतोय तो विलास. तो जातो मैदानामध्ये. हव्या विलासला कुठेतरी समजदार की फलंदाजी करायला लागेल. अजून बरोबर 2 चेंडू 2 षटक येणं बाकी आहे आणि 2 विकेट बाहेर केले. पहिल्या षटकाने 2 विकेट बाहेर केले या खरबे संघाने. हव्या विलास याला कुठेतरी विलासाने दिनेश याला कुठेतरी भागीदारी करावी लागेल. दिनेश आणि विलास हात करतोय. गोलंदाजी मार्कर गोलंदाज शिवाजी. खूप सुरेख गोलंदाजी. पहिला चेंडू ब्लॉक मध्ये टाकलाय. डावी यष्टी आणि स्टंपच्या मधोमध चेंडू करतोय आणि विविध चेंडूची फिटी करतोय. खूप सुरेख गोलंदाजी शिवाजी आजी. पुढील चेंडू शिवाजी टू विलास. हा सुद्धा चेंडू त्याच पद्धतीने, परंतु विलासला कुठेही मोठा फटका मारून देत नाही. मी तर म्हणेन विलासाने नॉन स्ट्राईकच्या फलंदाजाला जर स्ट्राईक दिली तर तो सुद्धा मोठे फटके मारू शकतो. पाहूया बॅक टू बॅक 2 चेंडूची फिटी केले. 2 चेंडूवर एकही धाव दिली नाही गोलंदाज शिवाजी याने. पुढील चेंडू कसं बोलून टाकतोय शिवाजी. हा मोठा फटका, चेंडू लांगा क्षेत्राच्या डोक्यावर परत हाईटच्या पुढे फायदा मिळतोय घेतोय हा क्षेत्ररक्षक आणि बाद होतोय तो म्हणजे विलास. खूप सुरेख फटका होता, परंतु तितकं बाकीचा क्षेत्ररक्षक आहे तो म्हणजे लांगा क्षेत्रामध्ये आणि बाद होतोय विलास. खूप सुरेख फटकेबाजी होती. 3-8 अशी धावसंख्या झालेली आहे ती म्हणजे खरवे संघाची. जर पाहायला गेलो खरवे संघामध्ये अतिशय भेदक मारा करणारे गोलंदाज सुद्धा आहेत. परंतु जर मोठे संघासमोर जर आव्हान ठेवायचं असेल 30 ते 35 धावाचं आव्हान ठेवावं लागेल ते खरवे संघाला. हा चेंडू ब्लॉकमध्ये टाकलेला, परंतु बॅटची कडा घेऊन जातो खरवे क्षेत्रामध्ये. धाव मिळते ती म्हणजे खरवे संघाला. धावसंख्या झालेली आहे ती 9. त्यामध्ये कुठेतरी मोठे फटके मारावे लागेल. शिवाजी यावर कुठेतरी मोठे ट्राय करावे लागतील, परंतु शिवाजी एवढा चतुर गोलंदाज कुठलाही मोठे फटके मारून देत नाही. थोडा विकास थोडीशी विकास येतो. पुढे सरसाट मारला चेंडू जातो तो लांब क्षेत्रामध्ये. वान बाउन्स खान खाली चौकार. आता मात्र कुठेतरी मोठे फटके मारायला सुरुवात केली ते म्हणजे आकाश या फलंदाजाने. खूप सुरेख फटका होता. 4 धावसंख्या भरपूर धावसंख्या झालेली ती 13. दुसऱ्या षटक पकडले धावसंख्या 13. पाहूया आकाशाला गवसणी आले फटके मारावे लागतील. हा सुद्धा लांब क्षेत्रामध्ये थोडाशी काय ना होईल ना उकळून येतोय. परंतु 2 धावा चतुर्थ्या सहाने, परंतु बाद होतोय फलंदाज. धावसंख्या 4-14 अशी झाली ती म्हणजे खरवे संघाची. तर नवीन फलंदाज जायचं आहे. याच्यानंतर सारसे आणि भिंगार, रानसे आणि भिंगार या दोन्ही संघाने लगेच तयार राहत आहे. चला भिंगार संघाचा करणार आणि रानसे संघाचा करणार नाणेफेकीसाठी व्हायचं आहे.
भिंगार संघ जर असं विजय लगेच यायचं आहे, कारण आपल्याकडे वेळ खूपच कमी आहे. रानसा आणि भिंगार याच्यानंतर होणार सामना. पाहूया गोलंदाज मार्ग गोलंदाज करण, उंच पुरा गोलंदाज करण. पाहूया एक धाव घेतो चक्रवर्तीच्या तलावाने, दुसरी धाव घ्यायला प्रयत्न, परंतु 2 धावा घेता येते दोन्ही फलंदाज. धावसंख्या बरोबर धावसंख्या 16. पाहूया नवीन फलंदाज जातो आकाश प्रसाद. प्रसाद जर या षटकामध्ये 10 ते 15 धावा आल्या तर कुठेतरी मोठी धावसंख्या होऊ शकते, ती म्हणजे खरे संघाची. पाहूया 4-16 धावसंख्या झाले. हा मोठा फटका मारण्याचा प्रयत्न, परंतु बाद होतोय. त्रिफळा चीत येतोय तो म्हणजे फलंदाज आकाश. चला जायचं आहे. प्रसाद बाद होतोय. त्याला भिंगर आणि रानसा याच्यामध्ये नाणेफेकी करून घ्यायचे. विनंती केली गुरु विनोद यांना का दोन्ही संघाच्या मर्मात नाणेफेकी करून घ्यायचे. पहिली मॅच चालू आहे. टाइम आम्ही बरोबर आलो. तुम्ही बरोबर आलोय, पण तुम्हाला जोड होता ना ऐकून घे. शिरशेवाडी त्यांच्या इथं मैच झाला, मग त्याच्यामुळे यांना बोलून घेतलं. पहिलाच राऊंड आहे ना आता. पहिली मॅच आहे. तुम्हाला 4 वर द्यायचं, त्यांना 3 वर द्यायचं असं नको. काल ना 2 वरची मॅच झाली. टाइम होतो गोलंदाज 2 चेंडू झाले फक्त. जोड नाही ना आला त्याच्यामुळे आणि हा मोठा फटका चेंडू 4 धावासाठी. बरोबर झाले असेल तर खेळवलं असतं, कारण काल शेवटला 2 ओव्हरची खेळवलं लागली. या सगळ्या मॅच 3 ओव्हरच्या होती म्हणून 3 ओव्हरची केलं. चला काय का होईना, शेवटच्या षटकामध्ये चौकार लागायला फलंदाजाने आणि धावसंख्या झाली 20. पूर्वी चेंडू, हा चेंडू बॅटची काढायची जाते. एक धाव पूर्ण करतो फलंदाज. दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न आणि थोडीशी मिस अंडरस्टँडिंग होते क्षेत्रशाळेकडून आणि 2 धावा मिळतात ते म्हणजे खरवे संघाला. 2 धावसंख्या भरपूर धावसंख्या झालेली होती 22. एक कोण नाणेफेकी झाला यांच्यात. रानचं धावसंख्या झालेली होती 22. धावसंख्या 22. चला नाही फलंदाज जायचं आहे. शेवटचा चेंडू आकाशाला कुठेतरी मोठा फटका मारावा लागेल. हा मोठा फटका, चेंडू जातो येतो, गॅप सिलेक्शन होतंय, जातो 4 धावासाठी. खूप सरस फटका. 4 धावासाठी धावसंख्या झालेली आहे 27 आणि 27 धावाचा आव्हान ठेवलाय
ते नडगे संघासमोर खळवे संघाने त्या मॅच मध्ये अजूनपर्यंत दणखम आहे. एक तर्फी सामना होणार नाही. लो स्कोरिंग मॅच असली तरी एक तर्फी होऊ शकत नाही. शेवटच्या षटकापर्यंत सामना जाईल नक्कीच. चला यानंतर भिंगार आणि रानसय या दोन्ही संघाने बळत राहायचा आहे. खगोल संघाचे 26 धावा झालेत आणि कंपल्सरी चेसिंग असल्यामुळे 27 धावांचं आव्हान ठेवलं येते. म्हणजे नडगे संघासमोर कंपल्सरी चेसिंग असल्यामुळे 27 धावा करणं गरजेचं आहे. ते म्हणजे नडगे संघाला त्याला सलामीची जोडी सुद्धा जायची आहे मैदानामध्ये. चला सामना चालू करायचा आहे. गोलंदाज मार्ग गोलंदाज स्ट्राईकला शिवाजी, नॉन स्ट्राईकला कोण गणेश. गोलंदाजी मार्ग गोलंदाज खरवे संघ जर आपला 12 प्रतिनिधी आला असेल बादल. बादल नावातच बादल. पाहूया कशी गोलंदाजी करतोय हा गोलंदाज बादल. पाहूया बादल फलंदाज लोफर फलंदाज शिवाजी. पहिला चेंडू चांगला समाचार घेतलाय. चेंडू झालाय तो खणखणीत दणदणीत षटकार. जर लेग सर्व्हिसने जर शिवाजी याला चेंडू जर दिले तर ते चेंडू तो सीमाशे बाहेर रोखू शकतो असा फलंदाज लेफ्ट फलंदाज शिवाजी. पाहूया पुढे चेंडू बादल शिवाजी पुन्हा एकदा कट करण्याचा म्हणजे कमबॅक करतोय हा गोलंदाज शिवाजी. मी तर अगोदरच म्हटलं होतं की टुरिस्टची उत्तर देणारा सामना होणार यात काही शंका नाही. जर शिवाजी यांनी जर चौकार लगावला तर त्याचाच भरपाई केली. दुसरा चेंडू निर्धा चेंडू फेकी केली या गोलंदाजाने. पुढचा चेंडू हा चेंडू थोडासा थोडी खराब असल्यामुळे हा चेंडू झाडाला अडतो आणि एक धाव मिळते. ती म्हणजे नडगे संघाच्या फलंदाजाला. धावसंख्या धावसंख्या झालेली होती 7. पहिला चेंडू षटकार, दुसरा चेंडू निर्धाव आणि तिसऱ्या चेंडूवरली एक धाव.
गणेश हा चेंडू ऑफसाईड दिशेने मागे चेंडू जातो तो थणथणीत बांधणी चौकार. या चौकार साईडने धावसंख्या बरोबर ते धावसंख्या 11. खूप सरळ फटकेबाजी पाहायला मिळते नरवी संघाकडून. तेवढीच तेवढी उत्तर द्या प्रयत्न करतायत फलंदाज. हा लॉंग ऑफ क्षेत्रामध्ये मारला चेंडू. चेंडू अडवला जातो आणि एकच धाव समाधान मानतायत दोन्ही फलंदाज. त्यांना माहित आहे जर मॅन्टेटी पॉवरचा षटक आहे त्या षटकामध्ये एक षटकारक चौकार आपण लागावं आपल्या इरादे स्पष्ट केलेले आहेत परंतु कुठलीही घाई गडबड करताना दिसत नाही दोन्ही फलंदाज. पाहूया शिवाजी पहिला चेंडू षटकार लावून आपल्या इरादे स्पष्ट केलेल्या फलंदाजाने. हा चेंडू थोडासा पॅडसिप खेळतोय आणि चेंडू आता थर्ड क्षेत्रामध्ये 2 शतक चेंडू खाली धावतायत. एक धाव पूर्ण करतोय दुसऱ्या धावला प्रयत्न तिसरी धाव सुद्धा पूर्ण करतायत दोन्ही फलंदाज. खूप सुरेख रनिंग बिटवीन पाहायला मिळते दोन्ही फलंदाजा दरम्यान आणि तेवढे षटक 6 नंतर धावसंख्या झाली होती 15. आता मध्ये 12 चेंडू 12 धावाची गरज. धावसंख्या होती 15. 12 चेंडू 12 धावाची गरज. तर कुठेतरी पिचून मारा करावा लागेल ते म्हणजे खरवे संघाचा गोविंदाचा वेळा कुठेतरी निर्धाव चेंडूची फिकी करावी लागेल. सुरेश धोत्रे यांना विनंती करतो की पाणी घेऊन जायचं लगेच. किरण पवार आणि स्वामी टेस्ट कडे यायचं आहे. किरण पवार आणि स्वामी यायचा लगेच यायचा धावत बोलत. अतिशय खूप सुरेख सहकार्य आपल्याला लाभलं होते म्हणजे 4 दिवसासाठी ते म्हणजे आमचे मित्र स्वामी. ठेवला पण यापुढे होणारा सामना भिंगार वर्सेस रानसाई हा देखील सारा 3 षटकाचा राहील कारण आपल्याकडे वेळ आहे थोडे एक षटक आपण कमी केलेलं आहोत तरी सामना चालू करायचा आहे. शिवाजी म्हणजे मार्कवर गोलंदाज गणेश याला कुठेतरी मोदक मारा करायला लागेल. हा चेंडू फरम्या क्षेत्रामध्ये झेल घेण्याचा प्रयत्न होत नाही. मी जर म्हणत कुठे झेल जर उरली तर झेल घेण्याचा प्रयत्न करणं गरजेचं आहे ते म्हणजे खरं संघाला तरच कुठेतरी सामन्यामध्ये कमबॅक करू शकतो. मी तर मग अजूनही सलामीची जोडी आलेली आहे ती म्हणजे क्रीजमध्ये उपस्थित गणेश आणि शिवाजी. पाहूया समोर गोलंदाज सुद्धा गणेश टू गणेश एक खरवेचा गणेश तर एक नवरदेचा गणेश. सामना चालू करायचा आहे त्याला 11 चेंडू 11 धावाची गरज. हा शातिक चेंडू जातो तो मिडीच्या डोक्याच्या वरून 6 धावासाठी खूप सुरेख फटकेबाजी. आता नंतर फक्त 5 धावाची गरज. गणेश हा कमबॅकिंग गोलंदाजी ब्लॉक होता मारा आणि एक धाव समाधान मानतोय फलंदाज गणेश. धाव संख्या भरपूर धाव संख्या झालेली होती 23. त्याला कुठेतरी आश्चर्यता
या सामन्यामध्ये राहिले. हा सामना पूर्णपणे नरोडे संघाकडे झुकलेला आहे. हा चेंडू नो चेंडू घोषित करतात पंच. मारुती पवार फिट. फिट पाहूया. पुढे चेंडू शिवाजी आला. समोर फलंदाज गोलेश. हा मोठा फटका मारण्याचा प्रयत्न आणि फिट होती. त्याचा कुठेतरी फायदा होण्याचा प्रयत्न करत होता फलंदाज, परंतु तो कमबॅकिंग गोलंदाजी करतो हा गोलंदाज गणेश. धावसंख्या झालेली होती 23. यापुढील होणारे सामना खरं भिंगर आणि रानसव तरी दोन्ही संघाने लगेच तयार राहायचा आहे. हा सामना संपल्यानंतर लगेच जायचा आहे मैदानामध्ये. धावसंख्या आणि हा अरे खूप सुरक शतरक्षक बादलाचा आणि बाद होतोय तो म्हणजे बादल सॉरी शिवाजी. बादल आणि कॅच पकडले आणि खूप सुरक. धावसंख्या 24. फक्त 3 धावांची गरज. येणार काही चेंडू आणि 3 धावांची गरज आहे ती म्हणजे माननीय सोमनाथ वाघमारे साहेबांना विनंती करतो की त्यांनी मंचावर स्थानपण व्हायचं. त्यांच्या समवेत आहेत कृष्ण वाघमारे महाराष्ट्र पोलीस यांनी सुद्धा येऊन मंचावर येऊन स्थानपण व्हायचं. साहेबांना विनंती करतो की त्यांनी यायचं आहे. तो तर येणारे 7 चेंडू 3 धावांची गरज. 7 चेंडू 3 धावांची गरज. पाहूया कुठेतरी निर्धाव चेंडू फेकायला लागतील गणेशला सुद्धा. खबर आहे गणेश षटकार किंग फलंदाज. हा चेंडू आणि पुढे पायचीत पकडतोय गोलंदाज गणेश. खूप सुरेख निर्णय आणि षटक समानतेचा पण इशारा करतोय तो म्हणजे पंच आणि लिलाव. आता मला येणारे 6 चेंडू 3 धावांची गरज. जर सामनाची चुरस पाहायला मिळाली तर कुठेतरी निर्धाव चेंडू फेकावे लागतील गोलंदाजाला. 6 चेंडू 3 धावांची गरज. तर 6 चेंडू 3 धावांची गरज. धावसंख्या 24. एक नो चेंडू टाकला होता त्याची धाव घेतली नव्हती ती ऍड केले. 6 चेंडू आणि 3 धावांची गरज. अतिशय चुरशी सामना. जर दिनेश याला कुठेतरी पहिले 2 ते 3 चेंडू निर्धाव चेंडू जर फेकले तर या सामन्यामध्ये रंगत पाहायला मिळेल. पाहूया अतिशय चुरशी सामना. मी तर म्हणून जर खरे संघाने 30 धावा जर केल्या असत्या तरी सामना रोमांचक पाहायला मिळाला असता, परंतु 6 चेंडू आणि 3 धावाची गरज असताना दिनेश कशा पद्धतीने गोलंदाजी करतो. सामना स्टार्ट करायचा आहे. दिलीप समोर फलंदाज दिलीप. 6 चेंडू 3 धावांची गरज. पाहूया कशा पद्धतीने गोलंदाजी करतोय दिनेश. सामना स्टार्ट करायचा आहे. सामना स्टार्ट करायचा आहे. समोर फलंदाज दिलीप. हा बॅकवर्ड डबल टाकलेला. खूप सुरेख गोलंदाजी. खूप सुरेख गोलंदाजी होती, परंतु एक धाव निघाली ती म्हणजे नरोडे संघाला. टमाटर 5 चेंडू 2 धावांची गरज. कमबॅकिंग गोलंदाजी करतोय गोलंदाज. मी तर म्हणत पहिल्याच षटक जे बादलाने टाकले ते षटकामध्ये कुठेतरी मोठे फटके महाग ठरला तो म्हणजे बादल हा गोलंदाज. ते षटकामध्ये कुठेतरी 5 ते 6 धावा दिल्या असत्या तर कमबॅकिंग गोलंदाजी म्हणायला लागली असती दिली खरे संघाकडून, परंतु बादलाने 15 धावा दिल्या
आणि हा चेंडू पॅडवरती आदळतोय परंतु अतिशय दक्ष पंच आणि एक धाव आणि दुसरी धाव सुद्धा सहजरित्या पूर्ण करतोय आणि विजय होतोय तो म्हणजे मोरबी संघ. चला रानसे आणि भिंगार संघाने मैदानात जायचं आहे. पूर्वी विनंती करेन सोमनाथ वाघमारे साहेबांना आणि कृष्ण वाघमारे यांना विनंती करतो साहेबांना की त्यांनी मंचावरील स्थानपण व्हायचं आहे. मी रानसे आणि भिंगार संघांना विनंती करतो की आपली प्रविष्टी आहे की जमा करायची पहिली जमा करायची नंतर मैदानात जायचं आहे. हा नियम आहे कमिटीचा. भिंगार संघाला सुद्धा विनंती करतो की जी आपली फी बाकी आहे ती जमा करायची आहे नंतर मैदानात जायचं आहे. या सामन्याचा मानकरी ठरलाय मॅरेथॉन मॅचचा तो म्हणजे मरीन संघाचा गणेश. त्याला विनंती करतो की त्याने हा त्याला विनंती करतो की त्याने येऊन आपला सामन्याविरुद्ध ट्रॉफी घेऊन जायचं. मी विनंती करतो गुरु हिरे यांना की गणेश याला मानवी ट्रॉफी प्रदान करायची आहे. कॅमेरामॅनला सुद्धा तिकडे बघायचं आहे व्हिडिओ कॅमेऱ्याकडे. मॅनेजर मॅचची ट्रॉफी प्रदान करताना गुरु इलम मॅन फ्रॉम मुद्रे. ओके संपवला आता साहेब या काहीतरी पकड देऊया कोण पोरं कुठं सर्व येत ते पोरं येत होते ना यांच्या गाड्या माग बाटली भरून ठेवा इथे. हे भरून ठेवा. हॅलो हॅलो हॅलो. तर उपस्थित सर्व रसिक क्रिकेट प्रेमींचं सहर्ष स्वागत करतो. चालू सामना आपण पाहतोय रानसे वर्सेस भिंगार. अतिशय जबरदस्त आणि देखणं आयोजन आपण बघतोय ते यंगस्टार क्रिकेट संघ पळसदरी यांच्या विद्यमाने हे आदिवासी टुर्नामेंट आपण पाहतोय. अतिशय सुरेख नियोजन आपण या संघाकडून पाहतोय. दरम्यान आजच्या या स्पर्धेचा दुसरा दिवस काल सुद्धा या मैदानावर अतिशय सुरेख सामने आपल्याला पाहायला मिळाले आणि असं समजतं की कालच्या दिवसामध्ये कल्ले संघानं बक्षीस पात्र दाखल म्हणून संघ इथं झालेला आहे. तरी आजच्या दिवसामध्ये बघूया कोणता संघ आज या टुर्नामेंटमध्ये बक्षीस पात्र गणला जाईल कारण बरेचसे सामने अजून होणे बाकी आहे. तत्पूर्वी आमच्या विनंतीस मान देऊन सन्मान्य कृष्ण वाघमारे रायगड पोलीस इथे उपस्थित आहेत. त्यांचं सुद्धा मी आयोजकांच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. दरम्यान गुरु हिलम कमलू पेरकर हे सुद्धा इथे उपस्थित त्यांचं सुद्धा आयोजकांच्या वतीने सहर्ष स्वागत. दोन पंच आपण पाहतो मैदानामध्ये मारुती आणि अनिल असे दोन फलंदाज आपण मैदानामध्ये जाताना पाहतोय. अतिशय चांगला दांडगा अनुभव असेल दोन्ही पंचांचा. दरम्यान भिंगार आणि रानसय हे दोन संघ बघूया एक कशा प्रकारे एकमेकाशी खेळी करतायत. दोन्ही संघ जर बघितले तर आपल्या तालुक्यात पावणे संघ आलेले दिसतात.
कारण दोन्ही संघ जर बघितलं पनवेल उरण या विभागातील संघ आज आपल्या कर्जत तालुक्यामध्ये आपण खेळताना पाहतोय. आणि खरं युट्यूब लाईव्ह माध्यमातून ही स्पर्धा जी यांनी आयोजित केली ते यंगस्टार क्रिकेट संघ पळसदरी यांचं करावं तेवढं कौतुक थोडंच म्हणावं लागेल. कारण अतिशय जबरदस्त मी वारंवार म्हणेन की चांगलं आणि सुरेख आयोजन केलं गेलंय ते पळसदरीकरांनी. दरम्यान आपण फलंदाजी पाहतोय ती भिंगार संघाची. संदेश आणि अजय अशी सलामी जोडी आपण पाहतोय. नॉन स्ट्राईक एंड अजय, स्ट्राईक एंड संदेश आणि गोलंदाजी मार्कर आपण बघतोय ते रामसे संघ गौरव. 3 का 4 षटक सामना 3 षटकाचा आपण पाहतोय. आणि तो मात्र बघूया संदेश एक ऑलराऊंडर फलंदाज म्हणून याला ओळखलं जातं. संदेश गौरवचा सामना करतोय ज्याने 15 नंबरचे टी शर्ट परिधान केलंय. राऊंड विकेट नक्की घेण्याचा प्रयत्न करत तेज हवा सुटलेली दिसते आणि हवेचा फायदा घ्यावा लागेल तो संदेश या फलंदाजाला. बघूया काय करतो. पहिला चेंडू टाकला जातो ओव्हर द विकेटने मारा आणि दरम्यान इथे मात्र संदेश आणि गौरवचा पहिला चेंडू लेफ्ट हँड आणि आखूड टप्पा चेंडू भिरकावून दिला. फाईन लेग बाउंड्री इजन लिजन मध्ये आणि चेंडू जातो सीमा रेषे पार. 4 धावा. अप्रतिम चौकार ठोकला गेलाय ते संदेशच्या बॅटमध्ये आणि एक जबरदस्त सुरुवात म्हणावी लागेल ती भिंगार संघाची. खरोखरच या वर्षी जर आपण बघितलं तर कर्जत तालुक्यामध्ये भिंगार संघ वारंवार टुर्नामेंट खेळताना दिसतोय. कारण आपण त्यांना बघितलं तमनाथ सारख्या मैदानात सुद्धा हा संघ आला होता आणि त्या मैदानामध्ये सुद्धा एक सुरेख कामगिरी झाली होती ती भिंगार संघाची. परंतु आज आपण वरणे मैदानावर पाहतोय त्यांना खेळताना दरम्यान पहिल्या चेंडू चौकार, दुसरा चेंडू बघूया काय करतोय संदेश. इथं मात्र पुन्हा एक आडवे पट्ट्याने बॅट फिरवतोय. चेंडू स्क्वेअर लेग रिजनला चकवतोय. चेंडू जातोय दरम्यान चेंडू उचलणार फेकणार तत्पूर्वी 1-2 धावा कंप्लीट. सुरेख गुड रनिंग बिटवीन द विकेट म्हणाले संदेश आणि त्याचा सहकारी अजय याची. दरम्यान गौरवच्या 2 चेंडूवर थोडासा मार पडलाय असंच म्हणावं लागेल. कारण की पहिल्या 2 चेंडूवर 6 धावा पटकवल्या गेल्यात त्या भिंगार संघाच्या दोन्ही फलंदाजाकडून. वैयक्तिक 6 धावावर खेळतोय तो संदेश आणि अजूनही आपलं खातं उघडलं नाही तो अजय जो नॉन स्ट्राईक एंडला आहे. पहिलं षटक प्रगती पथावर आहे परंतु गडी बाद करायला लागेल गौरव. कारण संदेशला जर बाद केलं तर अर्धा संघ बाद होतो असं समजलं होतं. आणि हा मात्र सुरेख फटका चेंडू कव्हर रिझनच्या डोक्यावरून टाकला जातोय. 4 धावा पुन्हा एकदा वसूल केल्या जातात. 4 धावांनी संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते ती 10. वैयक्तिक 10 धावांवर खेळतोय हा फलंदाज संदेश रन फ्रॉम भिंगार. अप्रतिम फलंदाज जे आपल्याला पाहायला मिळतंय. पहिला चौकार आपण पाहिला होता मिड विकेट रिजन मध्ये चेंडू टाकला होता चौकार गेला. दुसरा चेंडू आपण बघितला स्क्वेअर लेग रिजन सुद्धा 2 धावावर फटकवलं गेलं. त्यानंतर तिसरा चेंडू आपण पाहिला होता कव्हर क्षेत्राच्या डोक्यावरून हा चेंडू फटकवला गेला 4 धावांनी. 3 चेंडूचा खेळ संपतोय मित्रांनो. धावसंख्या 10. उरण रानसाई उरण वर्सेस पनवेल असा सामना म्हणावा लागेल. कारण आपण मित्रांनो काल सामना बघितला असेल. हा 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 सुरेख फटका चेंडू जातो सीमारेषे पार. षटकार मारुती पवार षटकाराचा इशारा करतात. अतिशय नावाजलेले पंच या पंचकृषीमध्ये जर बघितले गेले तर एक जबरदस्त पंच ज्यांना ओळखले जाते मारुती आणि त्याचा सहकारी अनिल. दरम्यान आधी आपण बघितलं षटकाराला होता एक जबरदस्त षटकार मित्रांनो पाहायला मिळाला. संदेशच्या बॅट मधून थांबण्याचं नाव घेत नाही. अतिशय तगडी बॅटिंग लाईन म्हणायला लागेल ती भिंगार संघाची. एकंदर 4 चेंडू मध्ये आपण धावसंख्या पाहतोय. तुषार पवार आमच्या समोर जोडले गेले 2 लेखाची भूमिका पार पाडतात. 16 खेळतायत भिंगार संघ. तत्पूर्वी खरोखर अतिशय सुरेख सामना. पुढचा चेंडू त्याच दिशेने 30 लय परंतु इथंच चेंडू उंची जास्त उठले. लगातार बॅक टू बॅक दुसरा षटकार. सुरेख फलंदाजी आपण पाहतोय. गौरवचे मात्र तिसरे उपडले असंच म्हणावं लागेल. महागडे षटक म्हणाला की मेंटेटरी पॉवरफुल षटक आणि त्याच्यावर मात्र ताबडतोड फलंदाजी आपल्याला पाहायला मिळेल संदेश या फलंदाजाकडून. मी म्हटलं होतं मागाशी की संदेशला बाद केला तर अर्धा संघ बाद समजला जातो परंतु संदेशला नक्कीच बाद करायला लागेल. आता मात्र थांबण्याचं नाव घेत नाही हा फलंदाज असंच काहीशी चर्चा करायला लागेल या फलंदाजी. अप्रतिम फलंदाजी मित्रा परंतु गौरवला बाद करायला लागेल. फलंदाज चांगला गोलंदाज आणि हा मात्र पायामध्ये लेग दुपरच्या आतील मारुतीने मात्र उचलून धरले. इथं मात्र मी म्हटल्याप्रमाणे संदेशला बाद केले गेले आणि खरोखर जी गरज होती मात्र संघाला ती गरज मात्र पूर्ण केली या फलंदाजानं. कारण वैयक्तिक मात्र तुषार 22 धावा फटकून हा फलंदाज बाद होतोय. 5 चेंडू 22 धावा हे पृथ्वीकरण म्हणावं लागेल या फलंदाज तो म्हणजे संदेश मॅन फ्रॉम भिंगार. दरम्यान नवीन फलंदाज मैदानामध्ये जातोय धीरज
आता मात्र धीरज आणि अजय या दोन जोडगुली फलंदाजाला भिंगार संघाला जी लय राखली होती संदेश या फलंदाजानं एक मजबूत पाया रचला होता, त्याच्यावर एक कलश चांगला चढवावा लागले दोन्ही फलंदाज धीरज आणि त्याचा सहकारी अजय या दोन फलंदाज दरम्यान गोलंदाज येतोय श्यामला प्रमोट केले गेले, दुसरं षटक हाताला दिलं गेलंय ते श्याम या फलंदाजाकरिता गोलंदाजाला. दरम्यान बघूया अजय आणि त्याचा सहकारी फलंदाज आपण कशा प्रकारे गोलंदाजी करतो. अजय आणि धीरज अशी फलंदाजी जोड आहे. तर आपण मी मगाशी आठवण करून देतो की कारण कालचा सामना जर तुम्ही कोणी युट्यूब लाईव्ह बघितला असेल रायगड वर्सेस ठाणा अतिशय रोमर्षक सामना झाला होता तो रजत पाटील टुर्नामेंट मध्ये. आणि खरोखरच रायगड टीम्सने ठाणे संघाला तर पराभवाचं पाणी पाजलं होतं ते आठवण का करून द्यायचे. कारण आता आपण पाहतो उरण वर्सेस पनवेल दोन संघ, एक जर बघितला तर रानसई उरण संघ आणि दुसरा संघ जर बघितला तर भिंगार पनवेल विभागातील. तर हा असा अटकरी सामना दोन पनवेल आणि उरण करत खेळतात कर्जत तालुक्यामध्ये अतिशय रोमर्षक सामना. दुसरं षटक प्रगतीपथावर राईट अमाउंट विकेट, पहिला चेंडू आणि हित मात्र समजला नाही, चेंडू आला कधी गेला कधी. दरम्यान एक चेंडू निर्धार सोडतोय तो गोलंदाज श्याम. अप्रतिम गोलंदाजी म्हणावं लागेल, कमान श्याम म्हणावं लागेल कारण पहिल्या गोलंदाजाला खुर्दा उडवला होता, अतिशय महागडी गोलंदाजी ठरली होती ती पहिल्या गोलंदाज धीरज याचे आणि जवळपास 22 धावा फटकले गेल्या होत्या. संदेशला मात्र बाद करण्यामध्ये यशस्वी ठरला होता लेग कीपर विकेटच्या स्वरूपात. दरम्यान श्याम मात्र अतिशय चुनकदार कामगिरी करतो या मैदानामध्ये. जर बघितलं गेलं तर पहिल्या चेंडू डाट, दुसरा चेंडू बघूया काय होतंय आणि हा सुरुवात यार चेंडू बुमरा स्टाईल चेंडू फेकला होता परंतु एकेरी धाव कंप्लीट केली गेलाय. गुड रनिंग बिटवीन द विकेट म्हणायला लागेल या दोन्ही फलंदाजी दरम्यान. एकेरी धावाने भर पडते धावसंख्या. तुषार आम्हाला सांगतो की धावसंख्या धावून पोहोचते 23 फॉर 1 विकेट. आणि जर आपण ओव्हर राईट पाहिलं तर एक षटक आणि 2 चेंडूचा खेळ संपलाय. अजूनही एक षटक 4 चेंडूचा खेळ बाकी असेल. दरम्यान बघूया किती धावांचा डोंगर उभारला जात आहे ते भिंगार संघाकडून. हा मोठा फटका 2 फिल्डरच्या मधोमध धाडला गेला परंतु फिल्डर धावत होतो पळतोय. दरम्यान एकेरी धाव कंप्लीट केली जात आहे. सुरेख पहिल्या षटकाची जर तुलना केली तर हे षटक मात्र श्यामचं सुरेख ठरलं जात आहे. कौतुक करावं तेवढं थोडं जे श्याम गोलंदाज कारण जी हवाई फायरिंग केली होती संदेश यांनी ती थोपवली गेली शेवटच्या चेंडूवर आणि त्यानंतर मात्र थोडस कासवाच्या गतीने धावगती आपण आता पाहतोय ती भिंगार संघाची. मी तर म्हणेन की इथे स्फोटक फलंदाजी होणे गरजेचं आहे कारण एक चांगला पाया रचला होता. सुंदर गोलंदाजी. इथं मात्र कोणत्याही प्रकारे मोठे फटके मारू देत नाही ते रानसईकर कारण की त्यांनी पाहिलं होतं पहिल्या षटकामध्ये 22 धाव फटकवले गेले होते संदेश या एका खेळाडूने 5 चेंडू मागे. परंतु इथे श्याम मैदानामध्ये आला आणि कुठेतरी मी म्हणेन की एक चांगली गोलंदाजी आपल्या रानसई संघाला करून दाखवतोय. कर्णधार नक्कीच खुश असेल रानसई संघाचा तो श्याम या गोलंदाजावर कारण जे करून दाखवता नाही धीरजाला ते करून दाखवतो श्याम. दरम्यान हे दोन्ही फलंदाजाला आपले हात खोलावे लागतील, मोठी फलंदाजी करायला लागेल. हा सुरेख फटका चेंडू जातोय षटकार. सुरेख आयोजन आपण पाहतो ते पळसदरी संघाचा डीजे सुद्धा इथे उपलब्ध आहे. मायक्रोफोनवर थोडासा खराब आवाज येतो मी म्हणेन आयोजकांना कारण की एवढी मोठी स्पर्धा एवढी छान स्पर्धा परंतु प्रेक्षकांपर्यंत आवाज जाणे महत्वाचं आहे. कारण आम्ही माझ्या शाळेत समोर आमच्या कृष्णा वाघर महाराष्ट्र पोलीस उपस्थित होते. आवाज थोडा स्लो आहे क्षमा असावी परंतु नियोजन अतिशय जबरदस्त. तर षटकार गेला श्याम याच्या चेंडूवर. आपण येतो पुन्हा एकदा मैदानामध्ये एक बहारदार फटका खेळला गेला होता तो फलंदाज अजय याने. दरम्यान तुषार धावसंख्या सांगतात की 30 सुरेख धावगती आता आपण पाहतोय कारण की दुसरं षटक आहे. श्यामला एक षटकार बसला होता फुलटा चेंडू सुरेख फलंदाजी लगातार बॅक टू बॅक. कारण मी थोडंसं चितावलं होतं कारण कासवाच्या गतीने धावसंख्या चालू होती आणि ते कुठेतरी फलंदाज लागला असं म्हणाला आणि इथं मात्र 2 षटकार लगावले गेले. इथं मात्र षटक संपण्याचा इशारा केला जातोय. धावसंख्या जाऊन पोहोचली 36. 2 षटकार समाप्तीनंतर धावसंख्या 36. पहिले 4 चेंडू जर तुषार आपण बघितले तर अप्रतिम टाकले गेले होते ते श्याम याच्या गोलंदाजीमधून. त्यानंतर मात्र शेवटच्या 2 चेंडूवर जर आपण बघितलं तर अजय मात्र लाजवाब फलंदाजी केली गेली. 2 षटकार ठोकले आणि आता आपल्या संघाची धावसंख्या घेऊन ठेवतोय तो 36 या धावसंख्येसमोर. या
जर सरासरी जर बघितले तुषार आपण तर जवळपास 18ची सरासरी राखले. पहिल्या षटकात 22 धावा आल्या, त्यानंतर आपण बघतोय जवळपास 14 धावा फटकवल्या गेल्या दुसऱ्या षटकामध्ये. म्हणजे पहिल्या 4 चेंडूवर 2 धावा आणि शेवटच्या 2 चेंडूवर 12 धावा. देवा तिसरा गोलंदाज देवा, एक डावखुरा गोलंदाज दिसतो देवा, परंतु बघे हे 2 फलंदाज जे आपण मैदानामध्ये पाहतो धीरज आणि अजय तर मात्र ताबडतोब फलंदाजी केली होती. धीरजला मात्र आपले हात खोलावे लागते, कारण देवा हे स्लॉग षटक घेऊन आलाय, शेवटचा आणि अंतिम षटक. देवा ऑन द स्ट्राईक गोलंदाज, पहिला चेंडू हा मात्र आडव्या पट्ट्याने क्रॉस ऑन द लाईन मारण्याचा प्रयत्न, परंतु बीट केलं जात आहे ते फलंदाजाला आणि इथं मात्र एकेरी धावाने पुन्हा एकदा अजयला स्ट्राईक दिली गेली, ज्याने मागील 2 चेंडूवर 2 उत्तुंग गगन पहाड षटकार मारले होते. तोच अजय आता पुन्हा एकदा मैदानामध्ये आपले फलंदाजीसाठी स्ट्रायकिंगला जाताना दिसतोय. दरम्यान धावसंख्या 37. मैदानावर जर आपण पाहिलं, मी काल युट्यूब लाईव्ह सामने पाहत होतो, कल्याण संघ मात्र अतिशय ताबडतोब फलंदाजी करत होते तुषार या मैदानावर आणि नक्कीच नावावर बस त्यांनी राईट फटका लॉंग ऑन रिजन मध्ये चेंडू टाकला जातोय. सूर्य कशी फील्ड केली जाते, परंतु एक जाव, कारण तेवढी चांगली फील्ड घेतली जाते आणि इथं मात्र शेवटचं षटक आहे, त्यामुळे थोडीशी जरी विकेट गेली तरी फरक पडणार नाही बिंगर संघ, कारण रन येणं महत्वाचं आहे, ते कशा का नाही होत, त्यामुळे धावा घेणं महत्वाचं आहे. कारण एक बॅटिंग लाईन पेज आपण पाहतोय पळसदरीकरांनी एक जबरदस्त आयोजन इथं आपल्याला आपल्या सर्व आदिवासी क्रिकेट रसिकांना खेळण्याची संधी उपलब्ध केली. फुल टॉस, लो फुल टॉस, बॅटची कडा घेतली होती, परंतु हा इथं मात्र स्ट्राईक रोटेट केले आणि रनआउट, दुसरा विकेटचं पतन. सर देवा मात्र जबरदस्त गोलंदाजी केली, कारण श्यामने सुद्धा अशीच गोलंदाजी केली होती दुसऱ्या षटकामध्ये. 4 चेंडूमध्ये जवळपास 4 धावा दिल्या होत्या त्या श्याम याने. नंतर शेवटच्या 2 चेंडूवर थोडासा खराब गोलंदाजी 2 षटकार मारले होते ते अजय या फलंदाजानं. इथं मात्र जर आपण बघितलं गेलं तर देवा सुद्धा चांगली गोलंदाजी करतो श्याम सारखीच, परंतु शेवटच्या चेंडूवर बघूया कशा प्रकारे सामोरं जातो अजय. कारण अजयने जर बघितलं तर दुसऱ्या षटकामध्ये चांगली हाहाकार फलंदाजी केली होती आणि गोलंदाजीच्या चिन्हड्या उडवल्या होत्या, आपण सर्व प्रेक्षकांनी पाहिलं होतं. त्यामुळे बघूया शेवटचं षटक, स्लॉग षटक, हाणामारीचं षटक, या षटकामध्ये बघूया अजय काय करतो. चक्कावला गेला, इथं मात्र पंच कोणतीही चूक करत नाही आणि इथं मात्र वाईटचा इशारा. खरोखरच शेवटचं षटक आणि मी थोडीशी स्तुती केली होती ती गोलंदाज देवाची आणि ती स्तुती मात्र थोडीशी ओव्हर झाली की काय असं मला वाटतं, कारण चेंडू टाकला वाईड आणि याच दरम्यान एक अवांतर धावाचं भर पडतंय ते भिंगर संघाच्या खात्यामध्ये. दरम्यान पुढचा चेंडू हा मात्र बॅटची कडा येऊन शॉट थर्डमॅन मध्ये झेल पकडला जातो आणि खरोखरच देवा मात्र कमबॅक करतो. जेव्हा वाईट चेंडू टाकला त्यानंतर एक फसवा चेंडू आणि बॅटची कडा घेऊन अजय मात्र तंबूचा रस्ता धरतोय. सुंदर गोलंदाजी. ते मात्र सागर 33 जो हार्दिक पांड्या टी शर्ट परिधान करतो 33 तो टी शर्ट मात्र आपल्याला दिसतोय ते सागर याचं त्यानंतर भिंगार. दरम्यान सुंदर गोलंदाजी. असं वाटलं होतं की शेवटच्या षटकामध्ये हाणामारी होईल, मोठी धावसंख्या रचली जाईल, परंतु कौतुक करायला लागेल ते देवा या गोलंदाज, कारण एकही षटकार किंवा एकही चौकार आपल्याला पाहायला मिळाले. अजयकडून आशा होती, धीरजकडून आशा होती, परंतु थोडीशी नाराजी पत्करी या दोन्ही फलंदाजी दरम्यान. सागर एक छोटा चन्नीचा खेळाडू दिसतोय. सागर या सागर काय करतोय आपल्या संघासाठी, सर्वांच्या नजरा असतील या खेळाडूकडे. हा आडव्या पट्टीने बॅट फिरतोय, इथं मात्र पुन्हा एक रनआउट होऊ शकतो आणि तिसरा विकेट पडतो या षटकामध्ये. खरोखर जबरदस्त गोलंदाजी आणि इथे मात्र बघूया कोणता फलंदाज मैदानामध्ये आपण करकरांना. सागर गेला आणि परत बाहेर आला असंच म्हणायला लागेल, फक्त आपली हजेरी राहून आलाय, गोल्डन डक म्हणायला लागेल. राजेश जातो मैदानामध्ये, जवळपास तुषार जवळपास 4 फलंदाज बाद झाले की 5 4 फलंदाज बाद झाले भिंगर संघाचे आणि खरोखरच या गोलंदाजाचं मात्र कौतुक मी नक्कीच करून तो गोलंदाज म्हणजे देवा. अतिशय जबरदस्त गोलंदाजी. हा सुद्धा आउट होऊ शकतो. 4थी विकेट या षटकातील असू शकते आणि बाद. जबरदस्त. कुठेतरी आशा उंचावली असतील ते देवा या गोलंदाजीच्या जीवावर त्या रामसाई संघाच्या, कारण पूर्णपणे अशा मावळल्या होत्या, कारण अतिशय तगडी बॅटिंग लाईन झाली होती. 3 षटके खेळल्यानंतर धावसंख्या 39. म्हणजे जर बघितलं गेलं तुषार तर फक्त 3 धावा दिल्या या गोलंदाजांना आणि 4 विकेट बाद केले. अप्रतिम गोलंदाजी.
फक्त 3 धावा दिल्या या शेवटच्या षटकामध्ये. असं वाटलं होतं की 15-20 धावा या शेवटच्या षटकामध्ये मारल्या जातील, फटकल्या जातील, परंतु तसं झालं नाही. फक्त 3 धावा दिल्या आणि जवळपास 4 फलंदाजाला माघारी परत पाठवलं. दरम्यान फलंदाजीसाठी जातोय मैदानामध्ये तो भिंगार संघ. 40 धावांचं लक्ष आहे, 18 चेंडू, 40 धावांची गरज असेल तर रणसर संघाला हा द्वितीय फेरीचा सामना जिंकण्यासाठी, सॉरी पहिल्या फेरीचा सामना जिंकण्यासाठी थोडस लेट, परंतु थेट जाणार की काय. येणारे 18 चेंडू, 40 धावांची गरज. तर आयोजकांकडून सूचना येते, मी विनंती करून वर्णे ठाकूरवाडी आणि दात्रीची वाडी की आपण आपला संघ नायक समालोचन कक्षाकडे नाणेफेकीसाठी पाठवायचं आहे. आयोजकांकडून सूचना येते आपल्याला. मी विनंती करतो वर्णे ठाकूरवाडी, तुमचे मित्र इथं दिसतात. मुकेश शिवडा स्वतः कर्णधार, स्वतः संघमालक असू शकतात. एक जबरदस्त क्रिकेटचा चाहता म्हणून त्याला ओळखले मुकेश उघडा, मॅन फ्रॉम वर्णे ठाकूरवाडी. दरम्यान दात्रीची वाडी, जर आपण कुठे असाल तर आपल्याला आमचा आवाज जर तुमच्यापर्यंत पोहोचत असेल दात्रीची वाडी, तर आपण आपला कर्णधार समालोचन कक्षाकडे पाठवायचा. यानंतर सेकंड राऊंडचा सामना होईल आणि वर्णे ठाकूरवाडी साठी जर बघितले गेले तर हे होम ग्राउंड आहे वाघमारे साहेब, आणि खरोखरच पूर्णपणे खाणाखुणा या मैदानाच्या माहिती असतील. आज एक नक्कीच मनाशी गुणगट बांधले सर राजेश की या आजच्या दिवसामध्ये आपण क्वालिफाय व्हायचं, परंतु बघूया किती यशस्वी ठरता आपण. दरम्यान दात्रीची वाडी कर्णधार आपण यायचं, आलेत का? चला. हा, आणि आयोजकांकडून पुन्हा एक सूचना येते की कंपल्सरी चेसिंग हा नियम लागू केला या मैदानामध्ये. ओके, चला. आयोजकांना विनंती असेल नाणेफेक करून घ्यायचे. दोन्ही करणार इथे उपलब्ध आहेत, वर्णे ठाकूरवाडी आणि दात्रीची वाडी. गुरुहिलम आणि गुरुहिलमचं कौतुक करावं तेवढं थोडंच, कारण कर्जत तालुक्याचा जर विचार केला आपण इथं बघतो गुरु, कारण सर्व तालुक्यामध्ये आपलं बघतायत की हे सामने कशा प्रकारे आयोजन केले गेले. त्यामुळे जिथे कर्जत तालुक्यात जर विचार केला गेला तर गुरुहिलम आवश्यक सर्वच आयोजकांना सहकार्य करतात. तत्पूर्वी मी विनंती करतो आपण नाणेफेक करून घ्यायचे. दात्रीची वाडी वर्सेस वर्णे ठाकूरवाडी नाणेफेक केली जाते आणि इथं मात्र वर्णे ठाकूरवाडी संघ नाणेफेक जिंकला, प्रथम क्षेत्ररक्षण घेतलंय. तत्पूर्वी आपण चालू सामन्याकडे जातोय. येणारे 18 चेंडू, 40 धावांची गरज. एक बोलला 4 आलते सेकंड राऊंडला. धीरज पहिल्या षटक घेऊन येतो. धीरज भिंगार संघटना सलामी वीर आपण पाहतोय तो देवा आणि गौरव. देवाला कोण ओळखणार नाही, कारण अतिशय जबरदस्त गोलंदाजी केली ती देवा या गोलंदाजानं. शेवटचं षटक घेऊन आला होता हा खेळाडू आणि जवळपास 3 धावा दिल्या होत्या. आता मात्र सलामीसाठी आलाय, म्हणजे एक अष्टबल खेळाडूची खुबी या खेळाडूमध्ये आपल्याला दिसतंय. पहिला चेंडू टाकला जातोय तो धीरज याच्याकडून. बघूया धीरज कशा प्रकारे गोलंदाजी करतोय. 40 धावांचं टार्गेट भलं उभं ठेवलं. पहिला चेंडू फेकला जातोय, इथं मात्र पंच इशारा करतायत वाईड. वाईड धावाने सुरुवात केली जाते ती भिंगार संघाकडून. मित्रांनो, आपल्याला जर विजय खेळायचा असेल तर एक एक धाव महत्वाचे, एक एक चेंडू महत्वाचे आहे. परंतु बघूया काय होतं या सामन्याकडे. आपण बघतोय युट्यूब लाईव्ह, स्टार टीव्ही लाईव्ह हे सामने आपण पाहतोय आणि पूर्ण क्रिकेट रसिक या सामन्याचा आनंद लुटतात. दरम्यान 10 चेंडूने धाव फेकला जातो. सुंदर गोलंदाजी. पहिला चेंडू आपण बघितला होता, वाईट टाकला होता, एक अवांतर धाव दिली होती, परंतु त्यानंतर एक चांगलं कमबॅक करतोय तो धीरज. एक निर्धाव चेंडू टाकून एक साजिशवर सुरुवात केली जाते. गौरव बघूया एक स्ट्राईक अँड फलंदाज दिसतोय आपल्याला सामोरा, तो रानसा पुढे येतोय आणि इथं मात्र सुरत फिल्डिंग झाले. स्वतःच्या गोलमध्ये फॉलो थ्रू मध्ये चेंडू अडवला जातो आणि इथं मात्र दुसरा चेंडू सोडला जातो. 2 चेंडूच्या समाप्तीनंतर आपण पाहतो की 1 धावसंख्या धाव फलकावर आणि
खरोखरच जर बघितली गेलं तर पहिली जी धाव आली ती अवांतर धाव होती, एक वाईटची धाव होती. त्यानंतर जी गोलंदाजी झाली धीरजाची ती मात्र अतिशय जबरदस्त. आतापर्यंत जर खेळ पाहिला 2 चेंडूचा खेळ झाला त्यामध्ये एक धाव आली ती वाईटची. सर एक पॉवर प्लेचं षटक आपण पाहतो आणि या षटकामध्ये नक्की ह्याला चढावं लागेल. पुढे सरसावतो, फ्रंट फूटवर येतो, मिड विकेट रिजन मध्ये चेंडू फेकला जातो. दरम्यान हा चेंडू चक्कवतो, चेंडू होतो सीमारेषेत पार, 4 धावा. अप्रतिम फटकेबाजी. मी म्हटलं होतं की पॉवर प्लेचा फायदा घ्यावा लागेल ते रानसे संघाला आणि फ्रंट फूटवर राहून पुढे सरसावून एक मोठा फटका आपल्याला पाहायला मिळाला. तो गौरव याच्या बॅटमधून 4 धावांशी खेळतोय. 3 चेंडू खेळ संपला. धावसंख्या आपण पाहतोय ती 5. 3 चेंडूच्या समाप्तीनंतर आता मात्र या शेवटच्या 3 चेंडूवर धीरज. बघूया काय करतो आपण पॉवर प्लेचं षटक. कारण याच्या आधी जर आपण बघितलं तर भिंगार संघाने पहिल्या पॉवर प्ले मध्ये जवळपास तब्बल 22 धावा फटकावल्या होत्या. पुढे सरसावत आहे, अपील केली गेले. दोन्ही पंच डिस्कस करा नंतर निर्णय द्यायचे, कारण दोन्ही संघ आपलेच आहेत. पंचावर दबावण्याचा आहे. दोन्ही पंच एकमेकांशी चर्चा करायची आपण नंतर निर्णय द्यायचा. नॉट आउट. चला नॉट आउट. मी वारंवार पंचांना विनंती असेल की या पुढे हे आपण जो निर्णय द्याल तो दोन्ही पंच एकमेकांशी डिस्कस करून निर्णय द्यायचे, कारण एक चांगली स्पर्धा आपण खेळतोय युट्यूब लाईव्ह माध्यमातून आणि कोणतीही या स्पर्धेला गालबोट लागता कामा नये ही एक विनंती असेल सर्वच क्रिकेट खेळाडूंना आणि सर्वच आमच्या आदिवासी बांधवांना. दरम्यान पुन्हा त्या मैदानामध्ये हा मोठा फटका, कव्हरच्या डोक्यावर मारला चेंडू, संदेश चेंडूकडे धावतोय परंतु चेंडू अडवण्यात अयशस्वी. चेंडू होतो सीमारेषे पार, 4 धावा. एकंदर तुषार जर बघितलं धावसंख्या जाऊन पोहोचतो 9 या धावसंख्येवर. त्यामध्ये 2 खणखणीत चौकार आपल्याला पाहायला मिळाले होते गौरवच्या बॅटमधून. अजूनही देवाला फलंदाजी मिळाली नाही. शेवटचा काही चेंडूचा खेळ असेल, बहुतेक 1 चेंडूचा खेळ असेल आणि बघा या शेवटच्या 1 चेंडूवर गौरव ज्याने 2 चौकांशी वैयक्तिक 8 धावा खेळतो. गौरव आणि देवा मैदानामध्ये टिकणं महत्वाचं आहे, कारण या 2 फलंदाज बहुतेक अपेक्षा अशा असतील या रामसाई संघाच्या. पुन्हा बॅटची कडा घेऊन जातो शॉर्ट मध्ये, बाद. थोडीशी चुकी केली या फलंदाजीने, पुढे सरसवला आणि जबरदस्त कॅच पकडली गेली शॉर्ट टर्नमेंट मध्ये आणि पहिला हातरामीला दिला जातोय तो रामसाई संघाला. श्याम जातो मैदानामध्ये. श्याम आणि देवा या 2 फलंदाज मात्र आता चांगली फलंदाजी, चांगली भागीदारी. आणि क्रिकेटमध्ये मित्रांनो भागीदारीला महत्व आहे, कारण आपण बघितलं जवळपास 22 धावांची सलामी दिली होती जी भिंगार संघानं आणि त्यानंतर जर आपण इथं बघितलं फक्त 9 धावांची भागीदारी झाली ती रामसाई संघाची. दरम्यान 1 षटक इथं खेळ संपतो. 1 षटका समाप्तीनंतर आपण धावसंख्या पाहतो ती 9. आता मात्र येणाऱ्या काही चेंडूमध्ये अजूनही 31 धावांची गरज, म्हणजे 12 चेंडू 31 धावांची गरज. थोडस कठीण आहे, परंतु जर मैदानाचा विचार केला गेला तर सहजरित्या हा सामना जिंकून जाऊ शकतो रामसाई संघ जर चांगली बॅटिंग परफॉर्मन्स दाखवला तर. परंतु बघूया गोलंदाजी मात्र टिचून होताना दिसतंय, कारण धीरजने मात्र फक्त 2 चौकार दिले. त्यानंतर अतिशय सुरेख लाईन आणि लेंथी मारा केला. पहिला चेंडू वाईड फेकला, त्यानंतर असं वाटलं होतं थोडंसं महागडं षटक ठरेल, परंतु त्यानंतर मात्र अतिशय सुरेख गोलंदाजी करून फक्त 9 धावा दिल्यात या गोलंदाजानं, जे पॉवर प्ले षटक. याच्या विरुद्ध जर आपण बघितले तर भिंगार संघाने तब्बल 22 धावा पहिल्या षटकामध्ये पटकावल्या गेल्या होत्या. त्या दृष्टीने जर विचार केला गेला तर धीरजचं जे षटक आहे ते मात्र चांगलं म्हणावं लागेल. दरम्यान येणारे 22 चेंडू आणि 31 धावांची गरज, 12 चेंडू 31 धावांची गरज. थोडीशी मिसअंडरस्टँडिंग क्षमा असावी. 12 चेंडू 31 धावांची गरज, म्हणजे जर बघितलं गेलं तर 15.5 ची सरासरी दाखवावी लागेल. देवा फलंदाजी मार्फत देवा सामोरा दिसतोय आपल्याला. एक चांगली गोलंदाजी झाली होती. शेवटचा षटक घेऊन आला होता तो आपण बघितलं भिंगार संघाची फलंदाजी चालू असताना आणि फक्त 3 धावा देऊन 4 विकेट मिळाल्या त्या गोलंदाजानं. तोच देवा मात्र फलंदाजीमध्ये बघूया कशा प्रकारे कसं आपल्याला दाखवतोय, कारण की आता मात्र जर बघितलं तर फक्त धावफलकात 9 धावा आहेत. विकेटचं पतन झालंय, तो म्हणजे पहिला फलंदाज बाद झाला तो गौरव आणि सुरेश गोलंदाजी मार्कवर येतो भिंगार संघाकडून. दुसरं आणि वैयक्तिक जर बघितलं तर पहिलं षटक टाकतोय तो सुरेश.
12 चेंडू आणि 31 धावांची गरज. सुंदर फटका मिड विकेट रिजन मध्ये फेकला जातो चेंडू आणि दरम्यान एक धाव पूर्ण झाले. दुसरी धाव पूर्ण करण्याचा प्रयत्न होतो. गुड रनिंग बिटवीन द विकेट आणि मात्र 2 धावा कंप्लीट केल्या जात आहेत. परंतु मित्र 2 धावांनी काही फरक पडत नाही. इथेच जर विजय खिचून आला असेल तर चौकार आणि षटकार मारावे लागतील कारण अतिशय तगडं आव्हान आहे. 40 धावांचं आव्हान असताना आता आपण धावसंख्या पाहतो. एक चेंडूचा खेळ संपतो. एक षटक आणि एक चेंडूचा खेळ संपतो. धावसंख्या स्कोरबोर्डवर पाहतो ती 11. 29 धावांची गरज. हा मिडल स्टंपर चेंडू होता परंतु चेंडू थोडी उसवी घेतली होती आणि इथं मात्र एक निर्धाव डाट चेंडू फेकला तर सुरेश मात्र चांगली गोलंदाजी करतोय. मी म्हटलं होतं की चांगली स्फोटक फलंदाजी होणे गरजेचं आहे परंतु तसं काही चित्र इथं दिसत नाही कारण श्याम गेल्या मैदानात देवा मैदान 2 चांगले तगडे फलंदाज आपण बघतो ते रामसई संघटना. सुरेश मात्र कोणत्या प्रकारे मोठी फलंदाजी करू देत नाही. या दरम्यान पुन्हा आडव्या पट्ट्याने बॅट फिरवली जाते. अपील केली जाते परंतु कर्जत नाही सूर्यपाप थोडासा हवेचा परिणाम असल्याकारणे पंचाने मात्र हा नॉट आउट ठरला गेला. कसा हॅलो थोडंसं आपलं लक्ष केंद्रित करा. दोन्ही पंचाने विनंती असेल. चला सामना चालू ठेवा. आपण चालू ठेवायचा सामना. चुका होतातच आणि इंटरनॅशनल क्रिकेटमध्ये जर बघितलं तर त्यांच्या पंचांकडून सुद्धा चुका होतात. त्यामुळे काही असो चूक मांडणी झाली तर क्षमा असावी. चला सुरेश गोलंदाजी करतो. अप्रतिम गोलंदाजी. थोडीशी अपील केली गेली होती परंतु बघूया पुढचा चेंडू. अप्रतिम गोलंदाजी. हे किती मोठा फटका नाही कारण पहिल्या षटकामध्ये आपण बघितले 2 मोठे फटके आले होते. त्यानंतर मात्र या षटकाचा जर विचार केला तर अतिशय तगडी गोलंदाजी आपण पाहतोय कारण ज्याप्रमाणे देवाने गोलंदाजी केली होती त्याला उत्तर दिलं सुरेश एकही मोठा फटका लागू देत नाही. खरोखर अतिशय सुरेश गोलंदाजी आपण पाहतो या गोलंदाजाकडून. हा सुंदर फटका परत चेंडू जातो सीमा रेषे पार. झेल मात्र हातातून सोडलाय कारण विरुद्ध सूर्य देह नमस्कार घालत होता आणि त्यामुळे चौकार जातोय कारण थोडस उजेड डोलावर आला असेल. प्रकाश डोळ्याला आला असेल आणि त्यामुळे झेल सोडला गेला. नाहीतर नक्कीच झेलबाद झाला असता हा खेळाडू परंतु नशिबाची साथ म्हणायला लागेल की देवा या फलंदाजाला नावातच देवा आहे त्यामुळे नक्कीच प्रसन्न झाला असेल या खेळाडूवर. आणि इथं मात्र 4 धावा वाढवल्या जातात आपल्या संघासाठी. भिंगार संघ मात्र सुरेश गोलंदाज आपण पाहतो. सुरेश दरम्यान धावसंख्या तुषार आपण बघतोय ती 15. अजून ही जवळपास 25 धावांची गरज असेल. 25 धावांचं लक्ष असेल येणाऱ्या काही चेंडूमध्ये. दुसऱ्या षटक आपण प्रगती पथावर पाहतोय. दरम्यान शेवटचा एक चेंडू असेल या दुसऱ्या षटकामध्ये. 5 चेंडूचा खेळ आपण इथं बघितलाय. पहिल्या चेंडूवर 2 धावा आली तर दुसरा चेंडू डॉट, तिसरा चेंडू डॉट, चौथा चेंडू डॉट आणि 5व्या चेंडूवर चौकार. दरम्यान शेवटच्या चेंडूवर बघूया काय होतंय आणि हा डॉट चेंडू फेकला जातोय. निर्धाव चेंडू टाकला जातोय. इथं मात्र षटक संपल्याचा इशारा करतो अनिल पवार. दरम्यान एक षटकामध्ये फक्त 6 धावा दिल्या. दरम्यान धावसंख्या 2 षटका समाप्तीनंतर 15. आता मात्र येणाऱ्या 6 चेंडू आणि 25 धावांची गरज. कृष्णा आणि सुनील जर आपण कुठे असाल तर वळणे संघ आपली वाट पाहतायत कारण यानंतर आपला सामना असेल. तरी मी विनंती करतो आमचा आवाज जर तुमच्यापर्यंत पोहोचत असेल कृष्णा आणि सुनील तर आपण व्यासपीठाच्या डाव्या बाजूला यायचं जिथं आपला वर्ण संघ बसलेला आहे. त्यानंतर दात्रीची वाडी आणि वरणे असा सामना होईल. शेवटचा षटक मित्रांनो वेल कमी गरजे टीम मीटिंग नंतर लावायचे. 6 चेंडू आणि 25 धावांची गरज म्हणजे करो या मरोची स्थिती. जर जिंकले तर मॅच मध्ये इन व्हाल, जर हरले तर घरचा रस्ता भरावा लागेल. दरम्यान बघूया 6 चेंडू 25 धावांची गरज. संदेश येथे गोलंदाजी मार्कर एक जबरदस्त फलंदाजी केली होती संदेश आणि जवळपास वैयक्तिक 22 धावा फटकावल्या होत्या 5 चेंडूमध्ये. तोच हा संदेश शेवटचा षटक घेऊन येतोय. बघूया 25 धावा देतोय का कारण सामोरा फलंदाज श्याम दिसतोय. 6 चेंडू 25 धावांची गरज. अतिशय सुरेख फील्ड रिस्ट्रिक्शन आपण पाहतोय ते भिंगार संघाचं. रामसई संघाला मात्र थोडासा बॅकफुटवर ढकलला गेलाय असंच म्हणावं लागेल कारण
कुठेही वर डोकं काढू दिलं नाही. फलंदाजी असो गोलंदाजी असो अतिशय ताबडतोब भिंगार संघाची. दरम्यान पहिला चेंडूवर प्रतिम फटका, चेंडू जातो सीमा रेषे पार, षटकार, 6 धावा. आता मात्र श्यामने नक्कीच हातकले असे छोटा चेंडू दिले तर नक्कीच मोठी फलंदाजी होऊ शकते. याने 5 चेंडू आणि अजूनही 19 धावांची गरज. अजूनही मॅच मध्ये दम आहे असं म्हणायला लागेल, कारण षटकार बसणे गरजेचं आहे. 5 चेंडूचा खेळ जातो, 19 धावांची गरज. अजून 2 षटकार जर लागले तर रोमांचकता वाढू शकते, उत्साह वाढू शकतो, अतिशय अट्टीतटीची लढत पाहायला मिळू शकते. परंतु बघूया श्यामवर सर्व दारोमदार आहे. दुसरा चेंडू आणि हा मात्र सुरेख चेंडू हुलकावून दिली गेले. चेंडू जातोय विकेट किपरच्या ग्लव्ज मध्ये. 4 चेंडू 19 धावांची गरज. आता मात्र श्यामला मात्र नक्कीच षटकारांची आताशबाजी करावी लागेल. दरम्यान बघूया काय होतंय. 4 चेंडू 19 धावांची गरज. पुन्हा एकदा संदेश पुढचा चेंडू घेऊन होते. हा मोठा फटका, चेंडू जातोय सीमा रेषे पार, षटकार, 13 धावांची गरज. 3 चेंडू 13 क्या होगा. संदेश असंच म्हणत असेल श्याम, कारण की 3 चेंडू 13 धावांची गरज. अप्रतिम फटकेबाजी. मी म्हणजे श्यामला मागं का ठेवलं, कारण अतिशय ताबडतोब फलंदाज आहे आणि याला जर सलामीसाठी धाडलं असतं तर जे 40 धावांचं आव्हान आहे ते मला वाटतं पूर्ण झालं असतं. परंतु 4थ्या क्रमांकावर श्यामला धाडलं गेलं आणि अतिशय हटके फलंदाजी करतो. 3 चेंडू 13 धावांची गरज. 3 चेंडू 13 धावा. पंच लक्ष द्यायचंय, कोणती हाय वेळ होता कामा नये या टुर्नामेंटमध्ये, या सामन्यामध्ये, या स्पर्धेमध्ये. कारण कर्जत चौकी शान आपण राखतो या मैदानामध्ये, या टुर्नामेंटमध्ये. अतिशय नियोजनबद्ध आयोजन केले गेले होते यंगस्टार क्रिकेट संघ पळसदरी यांचं. दरम्यान 4था चेंडू टाकले होते, 13 धावांची गरज. हा सुंदर फटका. बघूया धावा पडून किती काढतात, झेल होते का, आणि झेल बाद झालाय. डोक्याला हात लावले श्यामनी. झालं काय, आपण काय बघतोय, आणि इथं मात्र मोठा आदरा. खरोखरच अतोनात प्रयत्न केले गेले होते ते श्याम या फलंदाजाकडून. हा जर षटकार बसला असता तर धाबे दाणानले असते ते भिंगार संघाचे. परंतु पुन्हा एकदा हृदयाचे ठोके वाढण्यास सुरुवात झाली होती आता मात्र रामसाई संघाची. कारण 2 चेंडू 13 धावांची गरज. 2 षटकार जरी मारले तरी मॅच पराभूत होऊ शकतात, कारण कंपल्सरी चेसिंग असा नियम लागू केला या टुर्नामेंटमध्ये. त्यामुळे 13 धावा 2 चेंडू, जर एखादा वाईट बॉल चेंडू टाकला तर नशीब बदलू शकतो रामसाई संघाचा. परंतु क्रिकेटमध्ये असं क्वचितच आपल्याला पाहायला मिळतं. परंतु जबरदस्त श्याम आपली बॅटिंग पाहून सर्व प्रेक्षक खुश झाले असतील. दरम्यान येणारे 2 चेंडू 13 धावांची गरज. संदेश पुन्हा एकदा 5वा चेंडू टाकण्यासाठी सज्ज होतोय. देवा सामोरा फलंदाज, स्लोवर चेंडू, आणि याच्यावर पुन्हा तोच हल्ला, तो क्षेत्ररक्षक, आणि चेंडू सीमारेषे पार, षटकार. 1 चेंडू 7 धावांची गरज. आता मात्र खरोखरच मी म्हटलं होतं की एखादा वाईड 9 चेंडू वाचू शकतो या सामन्यामध्ये. परंतु बघूया 1 चेंडू 7 तर धाव मारू शकत नाही. परंतु नो पडला आणि जर षटकार गेला तर रामसाई संघ या सामन्यामध्ये विजय होऊ शकतो. परंतु हल्ला चढवलाय तो संदेश या गोलंदाजावर. 1 चेंडू 7 धावा. वाईड ओव्हर लक्ष ठेवायचे, 9 वर लक्ष ठेवायचे, विकेटवर लक्ष ठेवायचे. पंच 1 चेंडू 7 धावांची गरज. आता मात्र थोडीशी गडबड होताना दिसते ती भिंगार संघाची. लक्ष ठेवायचंय असं म्हणतात एकमेकांना. बघूया कसं काय होतंय. शेवटचा 1 चेंडू 7 धावांची गरज. टाकला जातो चेंडू आणि हा मात्र आऊट. विजय भिंगार संघ. परंतु खरोखर मित्रांनो अटीतटी सामना झाला. सुरेख फलंदाजी आपल्याला पाहायला मिळाली रामसाई संघाची, त्याचप्रमाणे भिंगार संघाची. दोन्ही संघांना बेस्ट ऑफ लक पुढील सामन्यांसाठी, पुढील स्पर्धेसाठी. तत्पुरे या टुर्नामेंटमध्ये आम्हाला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आम्ही आयोजकांचं आभारी आहोत. आणि इथून आता रजा घेतो. धन्यवाद आयोजक. ते काय तरी बोलली आता बंद झाले आणि साऊंडचा आवाजच नाही. बक्षीस समारोह
आणि एक जास्त एवढी नाही 3 वर्ष हे आता जुने बोल ना अजून बोल. जुने बोल. घरी एक आणि बॉल खेळता एक पण नवीन बॉल तर या सामन्याचा मानकरी ठरलाय तो संदेश, ज्याने 5 चेंडूमध्ये 22 धावा फटकल्या होत्या. मी विनंती करतो संदेश आपण व्यासपीठाच्या समोर यायचं. सन्माननीय कृष्णा वाघमारे यांच्या शुभ हस्ते आपण ती ट्रॉफी द्यायची. चला युट्यूब कॅमेरावर जरा कॅमेरा फिरवा आपल्या इकडे. संदेश गोलंदाजी थोडीशी खराब झाली, परंतु काही असो आपण मानकरी ठरलात. तुषार पवार यांनी सांगितले की 5 चेंडूमध्ये 22 धावा फटकल्या होत्या. कृष्णा वाघमारे सन्माननीय आपले मित्र, आपल्याला विनंती असेल की आपण आपल्या शुभ हस्ते जी मॅन ऑफ द मॅचची ट्रॉफी आहे ती संदेश याची, ज्याने 5 चेंडूमध्ये 22 धावा फटकल्या होत्या आणि एक चांगली तगडी सुरुवात केली होती. अभिनंदन संदेश पुढील वाटचालीसाठी. हॅलो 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 भोंगा चालूच नाही. भोंगा चालू साहेब या एक मॅच करू आता, एक इनिंग करूया. तर चालू सामना आपण बघतोय वरणे ठाकूरवाडी वर्सेस दात्रीची वाडी. नाणेफेक जिंकली होती वरणे संघाने आणि प्रथम शतरक्षणाचा निर्णय घेतला तो वरणे ठाकूरवाडी संघानं. आणि मी मगाशीच म्हटलं होतं कमली पिरकर साहेब की होम ग्राउंड आहे वरणे संघाचं, त्यामुळे बऱ्याचशा प्रेक्षकांचा पाठिंबा असेल. तत्पूर्वी आपण जर बघितलं तर पळसदरी संघात सुद्धा पाठिंबा असेल, पळसदरी कातकरवाडी संघात सुद्धा पाठिंबा असेल. परंतु दात्रीची वाडी एक पावणा संघ आहे, फलंदाजीसाठी जातोय. बघूया कशा प्रकारे फलंदाजी होतोय. ती दात्रीची वाडी किती धावांचं टार्गेट उभं केलेलं आहे. तत्पूर्वी मी विनंती करतो आपला 12वा प्रतिनिधी पाठवायचा आहे. दोन्ही संघ वांगणे बरेचसे लांबून संघ इथे उपस्थित झाले. जर आपण बघितलं कर्जत, खालापूर, त्यानंतर उरण, पनवेल आणि अंबरनाथ तालुका या बहुतेक लांब अशा तालुक्यामधून इथे संघ उपस्थित आहेत. याचा सर्व श्रेय जाईल ते यंगस्टार क्रिकेट संघ पळसदरी. तत्पूर्वी विनंती करतो आपला 12 प्रतिनिधी सामना कक्षाकडे पाठवायचा आहे. वरणे ठाकूरवाडीचे 12 प्रतिनिधी आलेत, दात्रीची वाडी आलेले आहेत. तुमचं सुद्धा आयोजकांच्या वतीने सहर्ष स्वागत. तर या सामन्यासाठी दादू दरेकर आणि नितीन पवार हे दोन फंच आपण मैदानामध्ये पाहतोय. चालू सामना दात्रीची वाडी वर्सेस वरणे ठाकूरवाडी. सुरुवातीची 2 फलंदाज आपण पाहतोय, भगवान आणि गणेश आणि भगवान अशी सलामी जोडे. सामोरा गोलंदाज गुरुनाथ वरणे ठाकूरवाडी संघाचा. वडापाव कुठे गेला तो? वडापाव धावायचा 100 मीटरला. हॅलो सामना चालू ठेवायचं. भगवान स्ट्रायकिंग फलंदाज नॉन स्ट्रायकिंगला, गणेश सामोरा गोलंदाज जो बघतोय आपण गुरुनाथ. एक जबरदस्त गोलंदाज आपण पाहतोय. वरणे संघाचा हा एक प्रथम षटक घेऊन येतोय. दरम्यान स्ट्राईक एंडला डावखोरा फलंदाज समोर दिसतोय. पहिला चेंडू टाकला जात आहे. ओव्हर विकेट, खराब चेंडू. याच्यावर मात्र हल्ला चढला जातोय आणि इथं मात्र चेंडू जातोय सीमा रेषे पार, कव्हरच्या डोक्यावरून. अतिशय खराब चेंडू. आणि इथं मात्र पंचांकडे दाद मागितली जात होती नो चेंडूची, परंतु थोडासा चेंडू खाली होता आणि त्यामुळे पंचांनी कोणतीही चूक केली नाही. इथं मात्र 1 चेंडूवर 4 धावा. एक चांगलं
फटका आपण पाहतोय कव्हरच्या डोक्यात. तिथं आमचे मित्र मुकेश उघडा फील्ड करतायत आणि पॉवर प्लेच्या षटकामध्ये नक्की थोडीशी हाणामारी होऊ शकते, परंतु गुरुनाथ याने आपली लाईन आणि लेंथ आहे ती मात्र अतिशय चांगली ठेवणे गरजेचं आहे. कारण आपण मैदानावर आपल्या स्वतःच्या घरच्या मैदानावर खेळतो, त्यामुळे बरेचसे प्रेक्षक आपले हा सामना पाहण्यासाठी इथं आलेले आहेत. आणि हा सुरे गोलंदाजी इथं मात्र चकवा दिलाय गोलंदाजानं. कमबॅक करतो तो गुरुनाथ. पहिल्या चेंडूवर थोडा मार पडला होता, त्यानंतर मात्र सुधारलाय गोलंदाजी. चांगले लेंथने गोलंदाजी केली जात आहे. 2 चेंडू इथं खेळ संपते. धावसंख्या 4. भगवानने मात्र पहिल्या चेंडू चांगली सुरुवात केली होती, त्यानंतर मात्र दुसऱ्या चेंडूवर बेट होते तो भगवान. दरम्यान पहिल्या चेंडू आपण पाहतोय पॉवर प्लेचं खरोखर चांगलीशी फील्ड सजवलंय. युट्यूबच्या माध्यमातून हे सामने आपण पाहतोय सर्व क्रीडा रसिकांपर्यंत. हा सुंदर युवराज सिंग स्टाईल फटका म्हणावा लागेल. ताबडतोड फलंदाजी आपण पाहतो की भगवान याच्याकडून अप्रतिम मित्र फलंदाजी. कारण डावखुऱ्या फलंदाजीला थोडी गोलंदाजी करणे जमत नसेल असंच काही दिसतंय, कारण वारंवार फुलटॉस चेंडू टाकले जात आहेत ते गुरुनाथ याच्याकडून. पहिले 3 चेंडू जर आपण बघितले तर फुलटॉस डिलिव्हरी टाकली गेली, त्याच्यावर हल्ला चढवला तो भगवान या फलंदाजानं. पहिल्या चेंडूवर चौकार, दुसरा चेंडू डॉट, तिसऱ्या चेंडूवर चौकार आला आणि आतापर्यंत जर आपण बघितलं गेलं तर 3 चेंडू इथे खेळ संपते. धावसंख्या 8 वर वधारली जात आहे. एखादा विकेट मिळवावं लागेल गुरुनाथ, तर कुठं आपण या सामन्यामध्ये नक्की जर धावा रोखू शकतो. परंतु बघूया काय होते. हा सुंदर चेंडू, हा उत्तुंग फटका, चेंडू लॉंग ऑन रिझन मध्ये झेल पकडला जातोय. अप्रतिम झेल मात्र इथं पकडला आहे. आणि मी म्हटलं होतं की विकेट मिळवावी लागेल आणि गुरुनाथने ती किमया साधले. दीपकचं कौतुक करायला लागेल. एक उंच चेंडू गेला होता, त्यावर मात्र कोणतीच चूक केली ती दीपक या क्षेत्रक्षणाने. इथं मात्र पहिला हादरा भगवानच्या स्वरूपात मिळतोय तो दात्रीची वाडी या संघाला. दरम्यान अक्षय जातोय मैदानामध्ये. छोट्या चणीचा खेळाडू दिसतो अक्षय, हा सुद्धा एक चांगला मातब्बर खेळाडू असू शकतो, कारण बरेचसे नौखा प्लेयर्स आपण या टीम्स मध्ये पाहतोय. कारण आपण मगाशीच वर्णन केलं होतं की उरण असेल, पनवेल असेल, वांगणी विभागातून संघ आज इथे दाखल झालेत. आणि काही खेळाडू आपण बघितले तर चांगले आपली परफॉर्मन्स दाखवताना आपण बघतो इथं. याच दरम्यान जर बघितलं भगवान वैयक्तिक 8 धावांवर खेळून आपली खेळी संपुष्टात आणली होती ती गुरुनाथ या गोलंदाजानं. चौथ्या चेंडू त्यांनी विकेट घेतली होती, कारण पहिल्याच चेंडूवर 4 धावा, त्यानंतर चेंडू डॉट टाकला, त्यानंतर तिसऱ्या चेंडूवर चौकार आणि चौथ्या चेंडूवर जर बघितलं आपण तर विकेट घेण्यामध्ये यशस्वी ठरला हा गोलंदाज. जे पॉवर प्लेचं षटक टाकलं जाते मित्रांनो. 3 षटकाचा खेळ आणि मागील सामन्याची आठवण करून देतो. 3 षटकामध्ये जवळपास 39 धावा फटकावल्या गेल्या होत्या. त्या भिंगार संघाने 40 धावांचं आव्हान दिलं गेलं होतं रानसे संघासमोर. परंतु या षटकामध्ये या सामन्यामध्ये बघूया किती धावांचं आव्हान दिलं जात आहे. ते दात्रीच्या वेळेसंकडे हा सुंदर फटका, चेंडू जातो फायनल बाउंड्री झोन, 1 टप्पा, 1 बाउन्स, चौकार, 4 धावा. तिसरा चौकार या षटकामध्ये. आणि खरोखरच नाखुश असेल, नाराज असेल कर्णधार वर्णे संघाचा तो गुरुनाथ या खेळाडूवर, कारण 3 चौकार पाहायला मिळाले ते सुद्धा अतिशय ताबडतोड. 5 चेंडूमध्ये जर बघितलं आपण तर 12 धावा कुठल्या गेल्यात, फटकावल्या गेल्यात आणि गुरुनाथवर हल्ला चढवला जातोय. दरम्यान अतिशय शांतते वातावरणामध्ये सामने चालू आहेत या मैदानावर जर बघितलं गेलं आणि मैदानाचा विचार केला तर अतिशय नयनरम्य ठिकाण वर्ण्याचं मैदान. कारण जेव्हा जेव्हा आदिवासी क्रिकेट या या मैदानावर खेळवले जातात तेव्हा खरोखरच सर्वच रसिक प्रेक्षक विभागातील या पंचक्रोशीतील बरेचसे क्रिकेट रसिक आनंद लुटतात या स्पर्धेचा. त्यातलेच एक हे मैदान म्हणजे वर्णे. दरम्यान शेवटचा चेंडू टाकण्यासाठी लय सापडली नाही, थोडीशी लय बिघडली होती. दरम्यान पुन्हा एकदा सज्ज होताना दिसतोय तो गोलंदाज गुरुनाथ, कारण जो फलंदाज आपण मैदानामध्ये गेल्याला पाहिला त्याने गेल्या एक चौकात ठोकला आणि जे आपले इरादे ते स्पष्ट केले होते की मी थांबण्याचं नाव घेणार नाही, कारण की पहिल्या षटक आहे जवळपास 12 धावा धावफलकात जोडल्या जातात. वर्णे संघाला पराभवाचं पाणी पाजायचं असेल तर मोठी धावसंख्या नक्कीच रचावी लागेल. आणि हा मोठा फटका पुन्हा दीपकच्या डोक्यावरून. षटकार आहे मित्रा, षटकार. थोडंसं टायमिंग आम्हाला सलामी दिली या फलंदाजीने. नाव समजेल का मित्र या फलंदाजीचं? गणेश. जबरदस्त फलंदाजी, एक चौकार आणि त्यानंतर षटकार. दीपकला चकवलं कारण दीपकने थोडासा स्टार्ट घेतला होता आणि षटकार आहे. लाईनच्या पुढे पडला होता मित्रा. चौकार. इथे काही स्वयंसेवक आहेत, चौकार घोषित करतात.
हॅलो, धावसंख्या येते 16. पहिल्या षटकाचा इथे खेळ संपला, धावसंख्या 16 आणि 4 खणखणीत चौकार पाहायला मिळाले. नवीन गोलंदाज दीपक पहिल्याच षटकामध्ये अतिशय ताबडतोड फलंदाजी आपल्याला पाहायला मिळाली दात्रीची वाडी संघाकडून. गुरुनाथ हल्ला चढवला गेला होता, 4 चौकारनिशी 16 धावा फटकवल्या गेल्यात. एकही धाव नाही, दुहेरी धाव नाही, तिहेरी धाव नाही, एकही धाव पळून काढली नाही, एकही अवांतर धाव नाही. ज्या धावा आल्या त्या चौकारनिशी. आता मात्र दीपक बघूया कशा प्रकारे कामगिरी करतोय आपल्या संघासाठी, कारण थोडीशी नाराजी आपण बघितलं गुरुनाथाच्या गोलंदाजीमध्ये, कारण ते षटक सुद्धा पॉवरप्लेचं होतं, हल्ला चढवणे गरजेचं होतं ते दात्रेच्या वाडी संघाला आणि त्यांनी ते करून दाखवलं. पण बघूया आता पॉवरप्लेचं षटक संपलंय, दुसरं षटक प्रगतीपथावर असेल. गोलंदाज मार्गावर दीपक येतोय. दरम्यान पहिला चेंडू ओव्हर द विकेटने मारा, हा सुंदर चेंडू दीपक याचा, परंतु एक धाव. फिरकी गोलंदाज दिसतोय, थोडासा टर्न करतोय गोलंदाज. गुरु इलम आपण जरा गोलंदाजी पहा याची, कारण बऱ्याचशा टुर्नामेंट आपण सुद्धा गोलंदाजी करता गुरु इलम, कारण गेल्याच आठवड्यामध्ये आपण पाहिलं होतं बीड या टुर्नामेंटमध्ये आपल्यावर आशा होत्या कर्णधारांच्या, परंतु आपण तो सामना सोडला आणि डायरेक्ट पोहोचले ते माझं वाटतं पाली सुधागडमध्ये आणि तो सामना पराभव जावं लागला मुद्रे संघाला. हा टर्न बघायचा आपण कशा प्रकारे दीपक टर्न करतोय. दरम्यान हा वाईड इश दादू दरेकर एक नावाजलेलं पंच या पळसदरी पंचकृषीमध्ये, आणि हा चेंडू मात्र टर्न करण्याच्या नादामध्ये वाईड डिक्लेरेशन केलं जातंय. दरम्यान धावसंख्या जाऊन पोहोचते सचिन पवार 18 या धावसंख्येवर. पहिल्या षटकामध्ये 16, नंतर आपण पाहतोय पहिल्या चेंडूवर 1 आणि इथं मात्र एक वाईड, अशा 2 धावा मिळतात. हा मोठा फाटका पण चेल बघूया घेत आहेत का, आणि नाही, नॉट आउट. दरम्यान 3 क्षेत्रक्षी चेंडू काढले आणि इथं मात्र चेंडू फेकलाय, परंतु बॅकअप झालं नाही आणि 2 धावा कंप्लीट. टाळ्यांच्या गजरामध्ये या दोन्ही खेळाडूंचं स्वागत केलं होतं. गुड रनिंग बिटवीन द विकेट म्हणावं लागेल, कारण इथं रनआउट नक्कीच झाला असता फलंदाज. जर चेंडू कलेक्ट केला असता तर नक्कीच मी म्हणेन की रनआउट झाला असता फलंदाज. परंतु बघूया 2 धावा कंप्लीट केल्या गेल्यात. दरम्यान दीपक एक जबरदस्त गोलंदाज लाभलाय वरणे ठाकूरवाडी संघाला. या गोलंदाजावर अपेक्षा असतील, दाडोमात्र असेल की या गोलंदाजाने विकेट घेणं गरजेचं आहे, आणि बघूया काय करते दीपक. हा बॅट कट, जबरदस्त कॉट बेंड विकेट, जबरदस्त फिरकी करते. बादशाह म्हणून समोरली जाते पाठराख्याकडून, आणि खरोखरच बादशाहसारखी गोलंदाजी केली जात आहे. मी म्हटलं होतं की चांगलीशी पाठी राखेल आपल्या वरणे ठाकूरवाडी संघाला, कारण होम मैदानावर खेळतात, घरच्या मैदानावर खेळतात. दरम्यान पंकज यादव मैदानामध्ये दात्रीची वाडी संघाचा हा खेळाडू 4थ्या क्रमांकावर त्याला धाडलं जाते आज मैदानामध्ये. दरम्यान सुरुवात चांगली झाली मी म्हणते दात्रीची वाडी संघाची. पहिल्या षटकामध्ये जब्बल 16 धाव पटकवल्या गेल्या होत्या. त्यानंतर दीपक मैदानामध्ये आला आणि थोडासा ब्रेक लावला या गोलंदाजानं. ब्रेक नक्कीच लावलाय, कारण 2 फलंदाज त्यांनी माघारी पाठवलेत आणि आतापर्यंत जर विचार केला तर फक्त 3 धावा दिल्यात. 3 धावा दिल्यात फक्त 3 चेंडूमध्ये या गोलंदाजानं. अतिशय तगडी गोलंदाजी आपण पाहतो या गोलंदाजीची, तो म्हणजे दीपक मॅन फ्रॉम वरणे ठाकूरवाडी. शेवटचे 3 चेंडू असतील. पंकज सामोर आहे फलंदाजी मार्कवर स्ट्राईक एंडला. तर मागील सामन्याची आठवण करून देण्यासाठी 40 धावांचं टार्गेट होते, पार करत असताना शेवट चेंडूवर 7 धावांची गरज असताना तो सामना पराभव जावं लागलं ते रानसे संघाला. दरम्यान इथे चालू सामन्याकडे 4था चेंडूचा मारा करतोय. हा अतिशय खराब चेंडू, आणि इथे विकेट कीपरने जर अडवला असता तर हा मात्र चौकार पाहायला मिळाला असता, कारण अतिशय बाहेर टाकला होता हा चेंडू. थोडीशी जादा मी तर म्हणेन ऑफ स्टंपच्या बाहेर चेंडू टाकला जात आहेत, कारण याआधी जर चेंडू टाकला तर सुरेख चेंडू टाकून विकेट मिळाली होती, परंतु त्यानंतर ऑफ स्टंपच्या अतिशय बाहेर दीपक गोलंदाजी करतोय. एक एक्स्ट्रा धाव घ्यायचे सचिन. धावसंख्या आपण बघतोय ती 21. दुसरे षटक प्रगतीपथावर आहे. धावा रोखाव्या लागतील, षटकार रोखावे लागतील, चौकार रोखावे लागतील, कारण विरुद्ध दिशेने वारा वाहतोय. एक प्लस पॉईंट मध्ये येतो फलंदाज, कारण जर बॅट जर टायमिंग झाला तरी चौकार षटकार जाऊ शकतो, आणि इथं मात्र स्क्वेअर लाईक रिजन मध्ये मारलेला चेंडू. परंतु बघूया पुन्हा एकेरी धाव. आतापर्यंत जर खेळ पाहिला दीपक याचा तर 2
वाईट चेंडू फेकलेत. ते 2 वाईट चेंडू जर फेकले असते तर अद्याप आपण बघितलं तर षटक संपलं असतं. परंतु अजूनही 2 एक्स्ट्रा चेंडू टाकायला लागतील, कारण 4 चेंडू झालेत, 2 त्यामध्ये वाईट फेकले गेले. तब्बल जर धावा बघितल्या तर जवळपास 5 धावा खर्च केल्या या गोलंदाजानं. आणि हा फुलटॉस, सहा मात्र गोलीच्या वेगाने चेंडू लॉंग हॉर्न रिजन मध्ये येतोय. इथं मात्र नारायण चेंडू अडवते. सुंदर फिल्डिंग म्हणायला लागेल ती नारायण याची. आणि इथं मात्र जिथे चौकार गेला असेल तर मात्र 2 धावा दिल्यात. धावसंख्या जाऊन पोहोचते ती 24. शेवटचा चेंडू टाकतोय दीपक. त्यामध्ये जर बघितलं 2 एक्स्ट्रा 2 वाईड चेंडू टाकले होते. आता मात्र शेवटचा चेंडू हाताळतोय. हा सुंदर कट करतोय आणि इथं मात्र तेवढीच ताकदीची फिल्डिंग पॉइंट रिजन मध्ये. आणि पुन्हा एकेरी धावसंख्या 25. षटक मात्र संपतंय. 2 षटक समाप्तीनंतर धावसंख्या ती 25. पहिल्या षटकामध्ये आपण बघितलं मित्रा 16 धाबा, 4 चौकार ठोकले गेले ते खणखणीत दणदणीत. आणि त्यानंतर दीपकने 9 धावा खर्च केल्यात. म्हणजे एकंदर जर बघितलं तर 2 षटकामध्ये 25 धावा. आता तिसरं षटक कोणाला द्यायचं? दरम्यान नारायण जाते मैदानामध्ये. तिसरं षटक नक्की नारायणला दिलं जाते कर्णधाराकडून. आणि या तिसऱ्या षटकामध्ये, या हाणामारीच्या षटकामध्ये दात्रीची वाडी संघाला मात्र थोडीशी हटके फलंदाजी करावी लागेल, थोडीशी ताबडतोड फलंदाजी करावी लागेल ती दात्रीची वाडी. कारण थोडीशी सर्जिकल स्ट्राईक करायची आपल्या मैदानामध्ये, कारण घरच्या मैदानात हरवायचं वर्णे ठाकरवाडी संघाला. आणि इथे जर त्यांना पराभूत केलं तर तुम्ही टुर्नामेंट जिंकली असं समजावं लागेल. कारण एका होम ग्राउंड खेळणाऱ्या संघाला त्यांच्याच मैदानावर पराभूत करणं हे मात्र मोठं योगदान असतं आणि ते करून दाखवावं लागेल ते दात्रीची वाडी संघाला. पहिला चेंडू तत्पूर्वी एक निर्धाव जातोय. दरम्यान येणारे 5 चेंडूमध्ये हे 2 फलंदाज बघूया किती धावांचं टार्गेट उभं केलं जात आहे ते वर्णे ठाकरवाडी संघासमोर. नारायण मात्र चूक मारा करतोय, सुंदर मारा. खराब चेंडू. इथं मात्र शॉर्ट थर्ड मध्ये अडवलं जाते आणि इथं मात्र पंच कोणती चूक करत नाही. नो चेंडूचा इशारा केला जातोय. फ्री हिट 1 22 अशा 2 एक्स्ट्रा धावा मिळत आहेत. आता मात्र फ्री हिट असेल आणि या फ्री हिट वर बघूया दात्रीची वाडीचे फलंदाज वर्णे संघाला बॅकफूट वर ढकलतात की काय. परंतु धावसंख्या 2 वाढते, जाऊन पोहोचते 27. अजूनही 5 चेंडूचा खेळ बाकी आहे आणि नारायणने मात्र खराब चेंडू टाकला होता. नो चेंडू. आणि आता होता फ्री हिटचा फायदा, फ्री हिटचा जल्लोष बघूया साजरा केला जातोय का. टप्प्यात चेंडू भिरकावून दिलाय पायलेग बाउंड्री झोन मध्ये आणि इथं मात्र चेंडू अडवला जातोय. तत्पूर्वी चेंडू उचलणार, फेकणार, 2 धावा कंप्लीट केल्या जात आहेत. दोन धावा आणि धावसंख्या 29. 4 चेंडू अजूनही खेळ बाकी. 29 धावा झाल्या धाव फलकावर. शेवटच्या 4 चेंडूवर चौकार षटकाराने महत्वाचे दात्रीची वाडी संघाला. बघूया ती फलंदाजामध्ये ताकद आहे, ती फलंदाजामध्ये लय आहे. बघूया काय होतंय. तिसरा चेंडूवर प्रहार केला जातोय लॉंग ऑफ प्रेझेंट मध्ये. दीपक थोडीशी ढिसाळ कामगिरी. तर मात्र 2 धावा कंप्लीट. बॅक टू बॅक दुसऱ्या 2 धावा. या आधीच्या चेंडू सुद्धा आपण पाहिलं होतं. 2 धावा कुठल्या होत्या, पडल्या होत्या आणि यानंतर सुद्धा 2 धावा पलून काढल्यामध्ये यशस्वी ठरला हे दोन्ही फलंदाज. परंतु मी म्हणेन की चौकार षटकाराने महत्वाचे दुहेरी धावाने धावसंख्या जाऊन पोहोचते ती 31. 3 चेंडू अजून खेळ बाकी असेल तर दात्रीची वाडी संघासमोर फुल टॉस चेंडू. अरे हा मात्र चेंडू झेल राजू ऑन द कमान. सुरेख झेल उंचीचा फायदा घेतला या क्षेत्ररक्षण आणि ते मात्र बादशाह म्हणून त्याला संबोधले जाते. जबरदस्त झेल. चला नवीन फलंदाज जायचं मनोहर मैदानामध्ये. जबरदस्त झेल पकडला. या 6 धावा गेले असते राजू, परंतु आपण एक सुंदर झेल पकडला. नक्कीच तुमचं अभिनंदनच करावं लागेल. अप्रतिम झेल पकडला आणि एक विकेटचं पतन मात्र नक्कीच होताना दिसत दात्रीच्या वाडी संघासमोर. नवीन शेवटचे 2 चेंडूचा खेळ बाकी असेल. नवीन फलंदाज मैदानामध्ये जातो दात्रीच्या वाडी संघाचा. बघूया किती धावांचं टार्गेट समोर उभं केलं होतं. मी त्याला प्रेडिक्शन दिलं होतं 40-45 धावांचं, परंतु तसं काही चित्र दिसत नाही. आतापर्यंत खेळ पाहिला तर 31 धावा धावफलकात आपण बघतोय. अजूनही शेवटचे 2 चेंडूचा खेळ आणि हा 6 धावा जर गेल्या असत्या तर नक्कीच एक चॅलेंजिंग टोटल
आपल्याला पाहायला मिळालं असतं, परंतु बघूया शेवटच्या 2 चेंडूवर कशा प्रकारे प्रति हल्ला चढवला जातोय आणि हा मात्र पुन्हा मिड विकेट मध्ये कार्पेट लेवलने मारला फटका, चेंडू अडवला जातोय. नक्की 2 धावा पुन्हा एकदा गुड रनिंग बिटवीन द विकेट बॅकअप केला जातोय आणि धाव संख्या 33. शेवटचा एक चेंडू धाव संख्या 33. कर्णधाराला अपेक्षा असेल की हे शेवट चेंडूवर षटकार येणे गरजेचं आहे, चौकार येणे गरजेचं आहे आणि वर्णी ठाकूरवाडीला वाटत असेल की या चेंडूवर विकेट मिळणं महत्वाचं आहे. परंतु बघूया क्रिकेट आपण बरेचसा जर आणि त्याचा हा खेळ. शेवटचा चेंडू हा मात्र वाईड एक नो चेंडू फेकला होता, एक वाईड चेंडू फेकला या गोलंदाजानं. कारण दीपकने सुद्धा अशीच गोलंदाजी मला तर वाटतं की 9 धावा जरी दीपकने दिल्या असल्या दुसऱ्या षटकामध्ये तरी 2 वाईड चेंडू फेकले होते दीपक याने. आणि गुरुनाथचा तर विचारच नाही, 16 धावा दिल्या होत्या तब्बल, 4 चौकार पडले होते त्या गोलंदाजीवर. इथं मात्र शेवटचा चेंडू बघूया काय होत आहे. हा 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 जेलबाग. चला 3 षटकाचा खेळ संपतोय. धाव संख्या होती 34. 35 धावांचं तगडं आव्हान आहे, परंतु बघूया येणारे 18 चेंडू 35 धावांची गरज असेल ती बर्णे ठाकूरवाडी संघाला. भिंगार संघाचे कर्णधार आणि नडुळे, भिंगार कर्णधार आणि नडुळे आपण कुठं असेल तर आपण आपला कर्णधार पाठवायचा आहे. काही नंतर आपला सामना असेल मित्रांनो. मी विनंती करतो नडुळे कर्णधार आणि भिंगार, आमचा आवाज जर आपल्यापर्यंत पोहोचत असेल नडुळे कर्णधार आणि भिंगार तर आपण समालोचन कक्षाकडे यायचं. यानंतर आपला सामना असेल, आपण नाणेफेकीसाठी यायचंय. चला फलंदाज बर्णे ठाकूरवाडी. 35 धावांचं लक्ष आपल्याला, येणारे 18 चेंडू 35 धावांचं लक्ष आणि कंपल्सरी चेसिंग असा हा नियम आहे आयोजकांचा. वारंवार सूचना करतोय कारण बरेचसे लांबवरून इथे संघ उपस्थित आहेत, त्यांना सुद्धा या आयोजकांचे काही नियम असतील ते मान्य करावे लागतील. आणि सेंटर पॅड कंपल्सरी असेल सर्वच खेळाडूंना आणि त्या पॅनलाइज केलं जाईल. कोणला पंच काय फलंदाज, मी वारंवार विनंती करतो फलंदाज आपण जायचं, मदत खूप वेळ कमी आहे. चला संदेश आलाय कर्णधार भिंगार संघाचा, तर नडुळे कर्णधार आमचा आवाज जर आपल्यापर्यंत पोहोचेल तर यायचं तर द्या मित्रांनो, आणि त्या पॅनलाइज केलं जाईल आपल्याला सुद्धा. कर्जत आदिवासी टेनिस असोसिएशनच्या विद्यमाने हे सामने इथं आपण भरवले आहेत आणि जे असोसिएशनचे नियम आहेत ते तंतोतंत पाळले जात आहेत आयोजकांकडून. कारण काल असं समजलं की संजय नगर संघाला इथून बाद केलं गेलं होतं उशीर आल्यामुळे. बरोबर काय? तर नडुळे संघ आपण त्वरित यायचं नाणेफेकीसाठी. आपलं फक्त 5 मिनिटाचा अवधी दिला जातोय आणि तो गुरुलम आपण ऍक्शन घ्यायची या टीमवर सुद्धा. सन्मान्य कमलू पिरकर आपल्या शुभ हस्ते नाणेफेकीचा कौल करायचं आहे. हा मारुती पवार आपण कॉइन त्यांना सुपूर्द करायचंय आपल्या शुभ हस्ते. चला नडुळे आणि भिंगार नाणेफेक करतात आमचे मित्र कमलू पिरकर साहेब. नाणेफेक केली जाते. नडुळे संघ नाणेफेक जिंकले. तर
इकडे मित्रांनो मैदानाकडे येणारे 18 चेंडू 35 धावांची गरज. पहिला चेंडू फेकला जातोय, राजू ऑन द फायरिंग आणि चेंडू जातोय 4 धावा. पहिल्या चेंडूवर 4 धावा राजा यांनी फटकवलं आणि खरोखरच जबरदस्त फलंदाजी आपण पाहतो. आता नडूदा टॉसून प्रथम क्षेत्ररक्षण स्वीकारले. तर बघूया दुसऱ्या चेंडूवर भगवान. हा राजू दादा एकच वादा, राजू दादा 2 चौकार कडक जबरदस्त फलंदाजी आणि 35 धावांचा आव्हान आहे गुरु इलेव्हन, परंतु 2 लगातार 2 चौकार ठोकले, एकच वादा राजू दादा. अशी फलंदाजी, जबरदस्त फलंदाजी, 2 चेंडू 2 चौकार. आणि नक्कीच आपण म्हटलं होतं की स्वतःचं होम ग्राउंड आहे आणि या संघाला पराभूत करणं तेवढं सोपं नाही, परंतु जी फलंदाजी आपण आता पाहतोय, मी तर म्हणेन की दुसऱ्या षटकात खेळ खल्लास करणार की काय वर्णे संघ. तिसरा चौकार जातो वाटतं, परंतु सुंदर फिल्डिंग आणि हा सुंदर फिल्डिंग आणि इथं मात्र हादराजीला जातोय दीपक याच्या स्वरूपात. चला नारायण जाते मैदानामध्ये, कारण 2 चेंडू 2 चौकानंतर तिसऱ्या चेंडूवर मात्र विकेट मिळवण्यामध्ये यशस्वी. याचं सर्व श्रेय देव जातंय ते क्षेत्ररक्षकाला. जबरदस्त फिल्डिंग आणि अशीच गोलंदाजी, अशीच फिल्डिंग करावी लागेल दात्रीवाडी संघ, कारण वर्णे संघाला आपल्याला पराभूत करायचं या मैदानावर. जर आपण पराभूत केलं तर नक्कीच हे एक चांगलं मनोधैर्य आपलं वाढेल, कारण आपण आयोजक संघाने इथे पराभूत करताय असंच म्हणावं लागेल, कारण वारंवार इथे सराव करतात, वारंवार इथे टुर्नामेंट खेळतात ते वर्णे ठाकूरवाडी संघ. दरम्यान बघूया 3 चेंडूचा खेळ झालाय, धावसंख्या 8 पाहतोय, 35 धावांचं लक्ष आहे. चौथा चेंडूचा मारा केला जातो भगवान याच्याकडून. हा आकुटप्या चेंडू पॉइंट मध्ये चेंडू फेकलाय आणि इथं मात्र एक चिक्की सिंगल रन. इथं मात्र डाय मारलं पाहिजे होते, जर डाय मारले तर नक्की झेल पकडला असता, परंतु काही असो चौकार मात्र वाचवलाय. एकेरी धावाने भर पडते सचिन, धावसंख्या जाऊन पोहोचली 4 चेंडूच्या समाप्तीनंतर 9. आता मात्र नारायण मैदानामध्ये 5व्या चेंडूचा सामना करण्यासाठी थोडीशी भागीदारी समजदार की पारी खेळावं लागेल. या दोन्ही फलंदाजाला जर बघितलं तर नारायण सुद्धा एक बिग हिटर फलंदाज आहे, एक चांगला फलंदाज म्हणून आपण आपल्या पंचक्रोशीमध्ये त्याला ओळखतो, तो म्हणजे नारायण. परंतु बघूया नारायण भगवान याचा कशा प्रकारे सामना करतोय. दरम्यान पुढच्या चेंडूवर नारायण तर भगवान याच्या पुढे सरसावतोय आणि अपील तर होणारच, दबाव तर टाकला जाणारच, परंतु पंच स्थिर राहणे महत्वाचं आहे. कारण असाच दबाव टाकला होता मारुती पवारवर, असाच दबाव टाकला होता अनिल पवारवर, परंतु स्थिर राहिले दोन्ही पंच. आणि दबाव टाकणे हे गरज आहे, परंतु बघूया त्या दबावाला झुगरायचंय, योग्य तो निर्णय द्यायचे. दरम्यान पुढचा चेंडू नारायण याच्यासाठी, हा षटकार, जबरदस्त फटका, 6 धावा. दरम्यान षटक संपते, धावसंख्या 15. जबरदस्त फलंदाजी आपण नारायण करून पाहतोय, एक उत्तुंग षटकार लॉंग ऑफच्या डोक्यावरून आणि गुरु तो बॉल छोटाच आहे, पुढे गेलाय तो. तत्पूर्वी नवीन चेंडू फेका मारुती पवार. चला 15 धावा झाल्यात, अजूनही 20 धावांची गरज. 12 चेंडू 20 धावांची गरज. खरोखरच आयोजकांना चांगलं सहकार्य लाभले, ते सर्वच आजूबाजूच्या या परिसरातील सर्वच खेळाडूंचं मी त्यांचं नक्की इथं आभार व्यक्त करतोय. दरम्यान येणारे 12 चेंडू 20 धावांची गरज. आता मात्र राजू ज्याने 2 चौकार ठोकले होते पहिल्या षटकामध्ये, तर राजू बघूया कशा प्रकारे फलंदाजी करतोय. दरम्यान गोलंदाज येतोय मैदानामध्ये गुरुनाथ. हे षटक मात्र महत्वाचं आहे, या षटकामध्ये धावा रोखाव्या लागतील त्या दात्रेवाडी संघाला. जर धावा रोखल्या या षटकामध्ये तर एक प्रेशर, एक दडपण वाढू शकतो वर्णे ठाकूरवाडी संघासमोर. परंतु गुरुनाथला ती किमया साधायला गेले, एक छोटा चरीचा खेळाडू असतो गुरुनाथ, एक लहानसा खेळाडू, परंतु बघूया किती अनुभव सादर करते आपल्या मैदानामध्ये. पहिला चेंडू फेकला जाते, जेल बाद नाही सोडला ते, इथं जे सोडला आणि डोक्याला हात लावला म्हणजे समजायचं. आणि इथं मात्र 2 धावा कंप्लीट.
झेल पकडणे महत्वाचं मित्र, कारण आपला हा सामना जिंकायचा. असे जर आपण झेल सोडले तर आल्या पावल्या माघारी जावं लागेल. आपलं तिकीट नक्कीच फाडलं जाईल घरचं. परंतु बघूया, पहिल्या चेंडूवर विकेट घेण्याचा प्रयत्न होता. दरम्यान दुसरा चेंडू बघूया काय होतं राजासाठी. आणि हा मोठा फटका, चेंडू जातोय षटका. आणि झेल सोडण्याचा परिणाम बघा मित्र, आपण ज्याचा झेल सोडला त्याने काय करून दाखवलं बघा, षटका ठोकलाय. हा सुंदर फटका. आणि इथं मात्र 6 धावा घ्यायचे सचिन. एकंदर धावसंख्या धावून पोहोचते 23. 12 धावांची गरज. जबरदस्त फलंदाजी राजू याच्याकडून केली जाते. फुल टॉस चेंडू, पुन्हा एक ताबडतोब फटका. आणि इथं मात्र 20 फिल्डिंग केली जाते. बघूया किती धावा चोपल्या जात आहेत. दरम्यान 2 धावा कंप्लीट केल्या जात आहेत. अतिशय अप्रतिम फलंदाजी. आणि या सामन्यात मानकरी होण्याची वाटचाल करतो राजू, कारण अतिशय ताबडतोब फलंदाजी. जर वर्णे संघ जिंकला तर नक्कीच या सामन्याचा मानकरी ठरू शकता फलंदाज, कारण 2 चौकार 1 षटकार अशी एक ताबडतोब इनिंग्स खेळतो आपल्या संघासाठी. परंतु गुरुनाथने चांगली सुरुवात केली होती. पहिल्या चेंडूवर झेल उडाला होता, परंतु तो शतरक्षण झेल सोडला. आणि इथे मात्र थोड्याशा पराभवाच्या वातावरणामध्ये दिसतो दात्रेवाडी संघ. पॉइंट आणि कव्हरच्या मधोमध्ये मारला फटका. एक सिक्की सिंह उत्कृष्ट खेळाची एक हीच तर खूण असते की चारी बाजूनी फटकेबाजी करायची. जर आपण बघितलं राजूची फलंदाजी ऑफ साईड असेल, लेग साईड असेल, चारी बाजूने तो फलंदाजी करतोय. आणि आपल्या संघाला जे 35 धावांचं टार्गेट दिले त्या दिशेने वाटचाल करतोय हा फलंदाज. धावसंख्या पाहतोय आपण 26. अजूनही 9 धावांची गरज असेल. 9 धावा, कारण शेवटचे 8 चेंडू आणि 9 धावांची गरज. अजूनही हे शेवटचे 2 चेंडू जर डॉट काढले गुरुनाथ तर सामना अटीतटीमध्ये होऊ शकतो. डॉट चेंडू काढावे लागतील, विकेट घ्यावी लागेल. हा गुरुनाथचा मात्र ब्लॉक होल मध्ये चेंडू होता. आणि इथं मात्र बघूया 1 धाव पूर्ण केली, दुसरी धाव सुद्धा पूर्ण. शाबास, 2 धावा पूर्ण केल्या जात आहेत. एकंदर धावसंख्या वाढते सचिन. धावसंख्या 28. 7 धावांची गरज. येणारे 7 चेंडू 7 धावांची गरज असा हा सामना आपण अनुभवतोय. खरोखर जर पहिला झेल पकडला असता तर दडपण वाढला असतं वर्णे संघासमोर, परंतु तसं काही झालं नाही. तो झेल सोडला मी वारंवार म्हणेन, कारण की तो झेल महत्वाचा. त्यानंतर मात्र राजूने अतिशय आक्रमक फलंदाजी केली आणि जवळपास विकेटच्या दिशेने वाटचाल करतो वर्णे संघ, कारण की येणारे 7 चेंडू 7 धावांची गरज. परंतु दात्रेवाडी संघाने अजूनही आपण हार स्वीकारायची नाही. अजूनही आपला जोश मैदानामध्ये दाखवायचा आहे. अजून जरी डॉट चेंडू आपण सोडले, निर्धाव चेंडू सोडले, विकेट घेतल्या तरी वर्णे संघाला भारी पडू शकता. परंतु हिंमत हारायची नाही मित्रांनो. क्रिकेटमध्ये हार जीत असते. आणि हा सुंदर चेंडू म्हणावा लागेल. असे काही चेंडू टाकायला लागतील. षटक संपते. 6 चेंडू 7 धावांची गरज. तर आपण म्हटलं होतं की क्रिकेटमध्ये हार आणि जीत गुरु हे असते, त्यामुळे कोणीही नाराज व्हायचं नाही, निराश व्हायचं नाही. त्यामुळे आपला हौसला बुलंद ठेवायचा. येणारे 6 चेंडू 7 धावांची गरज. बघूया आता कोणाला गोलंदाजी दिली जात आहे. थोडा कर्णधार विचार करत असेल की कोणाला गोलंदाजीसाठी पाचारण करायचं आहे. अतिशय सुरेख सामना. धावसंख्या आपण बघतोय 28. 6 चेंडू 7 धावांची गरज. 7 कंपल्सरी 7. या टुर्नामेंटचा असा नियम आहे की कंपल्सरी चेसिंग, त्यामुळे 7 धाव्या कराव्याच लागतील. जरी 6 केल्या तरी आपण पराभूत व्हाल वर्णे संघ. यानंतर सामना नॉर्वे वर्सेस बेंगाल, एक हाय व्होल्टेज सामना, कारण दोन्ही संघ अतिशय ताकदवान आहेत. नॉर्वे खालापूर विभाग तर भिंगार पनवेल विभाग, असा हा सामना या मैदानावर रंगेल. दरम्यान चालू सामन्याकडे आपण बघतोय. येणारे 6 चेंडू 7 धावांची गरज. वारा सुद्धा उलट्या दिशेने वाहतोय, त्यामुळे गोलंदाज थोडीशी तकलीफ, थोडीशी चिंता असेल. पहिला चेंडू, तिसरा षटक. हा फुल टॉस चेंडू आणि तो मात्र विकेट नाही, परंतु 1 धाव पूर्ण. बघूया 5 चेंडू 6 धावांची गरज. पॅव्हेलियन मधून इशारा दिला जातोय. आमच्या डाव्या साईडला वर्णे संघ बसलाय आणि पॅव्हेलियन मध्ये इशारा दिला जातो कशा प्रकारे फलंदाजी करायची. परंतु बघूया 5 चेंडू 6 धावांची गरज असेल आता वर्णे संघाला हा सामना जिंकण्यासाठी. मित्र गोलंदाजी चांगली करायची. दात्रेची वाडी 1-2 चेंडू डॉट काढले तर पूर्णपणे दबाव येऊ शकतो वर्णे ठाकवडी संघाला.
परंतु बघूया हा गोलंदाज काय किमया काय चमत्कार घडवतो या मैदानामध्ये. खराब चेंडू आणि झेल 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 पकडावं लागेल आणि पकडला. मासा गळायला लागला इथं. दरम्यान एक मोठा हादरा. 4 चेंडू 6 धावांची गरज. 4 चेंडू 6 धावांची गरज. जबरदस्त गोलंदाजी आता आपण पाहतोय. फक्त शतरक्षणी साथ दिली पाहिजे. इथे माझा थोडासा दडपणाखाली खेळतो वर्णे संघ. जर मी तर राजूची झेल पकडली असते अजून दडपण वाढलं असतं. परंतु बघूया आता 4 चेंडू 6 धावांची गरज. दीपक ऑन द ग्राउंड. खरोखरच अतिशय रोमांचक सामना. चला 4 चेंडू 6 धावा. थोडीशी शिव्यांचा भडीमार पडतो मध्ये. गुरुनाथ आपण ही टाईप लाईव्ह बघतोय त्यामुळे नजर सगळ्यांकडे आहेत त्यामुळे शांततेत राहायचंय. 4 चेंडू 6 धावांची गरज. राजू अजून मैदानामध्ये. मनोहर सुंदर गोलंदाजी. 1 चेंडू डॉट काढतोय. हा राजू आता थांबण्याचं नाव घेत नाही आणि हा विजयी षटकार. चला सामना जिंकून दिलाय आणि हाच तो राजू त्याला ज्याचा आपण झेल सोडला होता आणि तो मात्र भारी ठरतोय. मी मगाशीच म्हटलं होतं की या सामन्याचा मानकरी कोण तर तो राजू असेल कारण एक हाती सामना जिंकून दिला या खेळाडूनं. जबरदस्त फलंदाजी या फलंदाकडून झाली आणि दात्रीची वाडी संघ थोडासा कमी पडला मी तर म्हणेन गोलंदाजीमध्ये. अन्यथा हा सामना जिंकला असता. परंतु काही असं चांगले टफ फाईट लढत पाहायला मिळाली आपल्याला दात्रीची वाडी संघाकडून सुद्धा. त्यांचं सुद्धा मी अभिनंदन करतो आणि वर्णे ठाकरवाडी संघाचं सुद्धा लाख लाख अभिनंदन म्हणावं लागेल कारण मुख्य क्षणी राजू यांनी महत्वाची बॅटिंग केली आणि एक हाती सामना जिंकून दिला. तर राजू आपण यायचं या सामन्याचा मानकरी आपण ठरलात. आपण जी सन्मानाची ट्रॉफी ज्या याच्याकडून अजयकडून देण्यात येते आपण ती ट्रॉफीचा स्वीकार करायचा आहे. तर राजू मारुती पवार आपण द्यायची ट्रॉफी. कमलपूरकर आहेत का इथे. पाटील पाटील आणि पिरकर का तुम्ही पण दोघं पण तुमच्या दोघांची शुभेच्छा द्यायची. पाटील एक क्रिकेटचे चाहते जबरदस्त चाहते. धाऊ पाटील एक क्रिकेटची आवड असणारे व्यक्तिमत्व आणि जिथे जिथे या परिसरामध्ये क्रिकेटचे सामने असतात तेव्हा धाऊ पाटील असतात. चला राजू एक सुंदर परफॉर्मन्स आपण दाखवला मैदानावर आणि एक हाती किल्ला लढवला आणि खरा मावला कोण असेल या सामन्याचा तर तो राजू. जबरदस्त बॅटिंग मित्रा. धाऊ पाटील आणि कमलू पिरकर यांच्याकडून ट्रॉफीचा सन्मान आपण राखायचा आहे. अभिनंदन पुढील सामन्यासाठी. तत्पूर्वी नितीन पवार मी आमची रजा घेतो आणि आपण नंतर भेटू. धन्यवाद. चला यानंतर समालोचनासाठी मारुती पवार आपण यायचंय. एक बुलंद आवाज या पदवी विभागातला मारुती पवार आपण यायचंय व्यासपीठावर. तत्पूर्वी मी सर्वांची रजा घेतो आणि सर्वच खेळाडूंना खेळण्यासाठी शुभेच्छा. धन्यवाद. धन्यवाद सोमनाथ वाघमारे. निश्चितच सुंदर समालोचन करून उपस्थित प्रेक्षकांची मनं आपण जिंकली असाल आणि त्याबद्दल मी तुम्हाला कमिटीच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो. बोलूया चालू सामन्याकडे. आजच्या दिवसातला मला वाटतं दुसरा आमचा शेवटचा सामना. प्रथम नाणेफेकचा कौल जिंकून प्रथम नाणेफेकचा कौल जिंकून नरेंद्र संघ मला वाटतं क्षेत्ररक्षण सुखाचा आमंत्रित करतो फलंदाजीसाठी. अरे लक्ष दे इकडं तिकडे नको बघू. जवळच्या मॅच चालू भिंगार ना. भिंगार संघाने सलामीची जोडी क्रीजमध्ये स्ट्रायकर संदेश नांदगावकर राजा अशी सलामीची जोडी केली. क्रीजमध्ये तैनात वैयक्तिक पहिले संघाकडून पहिले षटक गोलंदाज मार्गावरती येते. नवीन संघाकडून गोलंदाज शिवाजी. किती वरचा 3 वरचा का
नितीन पवार किती षटकाचा सामना 3. चला 3 षटकांचा सामना राहणार आहे. पंचांना विनंती असेल या सामन्याला त्वरित सुरुवात करायची आहे. पाच 7 धावांचा रन पण पंच डाव्या बाजूने मात्र गोलंदाजी करण्यास सजू शिवाजी. पहिला हाच चेंडू शॉर्टपट चेंडूला विरकला जातो. डीपने विकेट रिझनला मात्र क्षेत्ररक्षक चेंडू उचलणार फेकणार. एका धावेवरती समाधान. एका धावेने श्रीगणेशा करते धावफलकावरती धावा जोडते मात्र नरेश संघ बिनबाद 1. निश्चितच पहिल्या चेंडूवरती एक धाव मिळत एका धावांनी धावफलक खोलतो नरेश संघ मात्र दुसरं चेंडूचा सामना करेल नॉन स्ट्रायकर फलंदाज अजय. यावेळेस मात्र चेंडू जातो सीमा पार चौकार. सुंदर फटका यावेळेस अजय याच्या बॅटमध्ये येते. 4 धावांनी मात्र धावफलक जोडले जाते 5. भिंगार निश्चितच यावेळेस मात्र त्रिफळाची यष्टविध्वस्त फलंदाज अजय याच्या बारीचा अंत पहिला आग्रा दिसतो ते मात्र भिंगारा संघाला. सुंदर गोलंदाज शिवाजी या गोलंदाजाकडनं 2 चेंडूवरती 5 धावा खर्च केल्यानंतर तिसऱ्या चेंडूवरती मात्र तंबूत धावतोय नॉन स्ट्रायकरला गेलेला हा अजय. नौका फलंदाज राहुल. सुंदर गोलंदाजी अद्यापर्यंत करतोय गोलंदाज शिवाजी. दरम्यान 3 चेंडूची फेकी 5 धावा खर्ची तर एक मोलाची विकेट आपल्या संघासाठी निश्चितच मिळत आहे गोलंदाज शिवाजी. चला 95 विनंती असेल सामना चालू करायचा आहे. मात्र राहुल यासाठी सुवर्ण संधी. जर लगातार 3 षटकार मारले तर 151 रुपयाचं रोख पारितोषिक हरेश वाघमारे याचकडे आणले आणि पंचांचा निश्चिताचा 4 धावांचा इशारा होतो. मात्र 4 धावून धावाफलक जोडले जाते भिंगारे संघाचे 1/9. चार चेंडूची फेकी झाली आतापर्यंत. 4 चेंडूमध्ये 9 धावा खर्च करतो गोलंदाज शिवाजी. अजूनही पॉवर प्ले क्षेत्रातील 2 चेंडू शिल्लक आहे. 2 चेंडूवरती किती धावा घेणार ही क्रीजमध्ये तैनात जोडी राहुल आणि संदेश. यावेळेस विकेट रिझनला चेंडू जातो सीमा पार चौकार. बॅक टू बॅक दुसरा चौकार. राहुल आणि निश्चितच राहुल आणि तिसरा मात्र षटकारला बक्षीस लावण्यात आलेले चौकारला नाही. यावेळेस चेंडू बॅटची कटासाठी उचलली जाते मात्र क्षेत्ररक्षक इथे चुकी करतोय. हा जल टिकणं गरजेचं होतं कारण राहुल हा चांगला फलंदाज दिसतोय ज्यानं बॅक टू बॅक 2 चौकार हाणले होते आणि पंचांचा इथे षटक संपल्याचा इशारा होते. 1 षटकाचा खेळ समाप्त होते. धाव फलकावरती धावा जोडले जात आहेत. भिंगार संघ 1/14. पॉवर प्ले षटकाची समाप्ती होते. धावफलकाची धाव जोडतो भिंगार संघ 1/14. दरम्यान वैयक्तिक पहिले आणि संघाकडून दुसरे षटक घेऊन येतो गोलंदाज मार्गवरती नरेश संघाकडून गोलंदाज गणेश. पुन्हा एकदा स्ट्राईकला राहुल. चला पंचांनी सामना सुरू करायचा आहे. पहिला चेंडू लागणं सज्ज गोलंदाज गणेश दरम्यान सामोरील फलंदाज राहुल जो वैयक्तिक 9 धावांवर खेळतोय.
गणेश गणेश टू राहुल असं समीकरण दिसते. ग्राउंडमध्ये ब्रॉक होलला टाकला चेंडू भिरकला जातो मिड विकेट मात्र चेंडू जातो सीमा पार. रामदेव आहे पतंजली षटकार पंचांचा इशारा येतो. सुंदर फटका मात्र 6 धावांनी धावफलक जाऊन लागतो. ते मात्र एक बाद भिंगार संघ 20. पहिल्या चेंडूवरती 6 धाव खर्च करतो गोलंदाज गणेश. पुन्हा एकदा त्याच दिसेल आणि त्याच पॉईंटला परंतु यावेळेस क्षेत्ररक्षक कुठलीही चुकी न करता सुंदर गोल टिपते शिवाजी. मात्र यावेळेच्या बारीचा अंत दुसऱ्या आदरावस्थेमध्ये भिंगार या संघाला. नौका फलंदाज धीरज सुंदर फटकाबाजी करत फलंदाज राहुल. धीरज नौका फलंदाज धीरज मात्र पहिल्या चेंडूवरती षटकार खाल्ल्यानंतर दुसऱ्या चेंडूवरती मात्र फलंदाज तंबू गाठतो तो गोलंदाज गणेश. निर्धाव चेंडूची सांगता सुंदर गोलंदाजी. एक षटकार झाल्यानंतर पुढील 2 चेंडूची पाहणी केली तर एक चेंडूवरती विकेट. तिसरा चेंडू निर्धाव गोलंदाज वापसी करते गणेश. गणेश धीरज यावेळेस केरळ ट्रिझनला कार्पेटमधून मारले फटका मात्र चेंडू पाठीमागे क्षेत्रात धावतोय पळतोय चेंडू उचलणार फेकणार तोपर्यंत सुंदर रनिंग विकलिंग द मात्र 2 धावा सहजरित्या पूर्ण 2 धावावरती समाधान मानतो धीरज. या 2 धावून धावफलक लागले जाते 22 धावफलकावरती धावा लागल्या जात आहेत. पुन्हा एकदा धीरज तयार गोलंदाजीस गणेश टू धीरज. यावेळेस पुन्हा एकदा लॉंग ऑन रिजनला चेंडू भिरकला जातो मात्र एकच धाव ती समाधान. एक धावने धावफलक जोडला जातो. धावफलकावर धावा लागल्या जात आहेत. 2 बाद भिंगार संघ 23. दुसऱ्या षटक ग्राउंडमध्ये मार्गस्थ दुसऱ्या षटकातला शेवटचा चेंडू मला वाटतं शिलक यावेळेस गुलाबाचा मारा परंतु सुंदर फटका डीप विकेट आणि मिडविकेटच्या मधोमध चेंडू जातो सीमा पार. एवन गोल्डीचा ब्रँडेड षटकार पंचांचा षटक संपल्याचा इशारा. निश्चितच 2 षटकाची समाप्ती होते. 12 चेंडूचा खेळ संपला. धावफलकाची धाव जोडण्यात सक्षम होते ते मात्र भिंगार संघ 2 बाद 29 म्हणजे षटकात प्रति षटकाची पाहणी केली तर 14.5 ची सरासरी राखण्यात यशस्वी होते ते मात्र भिंगार संघाचे फलंदाज. तर 15 धावा खर्च करून मात्र गणेश थोडासा महागडा ठरतोय. तर मात्र नोडया संघासाठी दरम्यान वैयक्तिक पहिले संघाकडून अंतिम षटक गोलंदाज मार्गवरती गोलंदाज करण. धावा धावफलकाचे जोडले गेलेले आहेत. दरम्यान शेवटच्या षटक आणि हाणामारीच्या षटक या शेवटच्या हाणामारीच्या षटकामध्ये किती धावा जोडणार ते मात्र भिंगार संघाची क्रीजमध्ये तैनात जोडखाली संदेश आणि धीरज. यावेळेस सुंदर गोल मात्र शिवाजी याच्याकडून सुंदर झेल टिपण्यात यशस्वी दिसे क्षेत्ररक्षक शिवाजी. तिसरा आदरा बसतो मात्र यावेळेस भिंगार संघाला धीरज फलंदाजीच्या रूपात नौका फलंदाज सागर. धीरज यावेळेस स्ट्राईकला धीरज
यावेळेस शॉर्टमध्ये चेंडू भिरकला येतो स्केले क्रिजनला. चेंडू जातो सीमा पार. चौकार. चौकार. या चौकारच्या सहाय्याने धावफलक जोडले जाते. मात्र भिंगारा संघाचे 3-33. 3-33. शेवटच्या षटकातले काही चेंडू शिल्लक दरम्यान उर्वरित चेंडूमध्ये किती धावा अजून जोडणार फलंदाज संदेश आणि धीरज आणि सागर. सुंदर फटका पाहिला आपण. स्केलेट रिजनला चेंडू सीमा पार धाडला चौकारासाठी. मात्र चौकारानं धावा जोडल्या गेले तर 33. अजूनही शेवटच्या षटकातले काही चेंडू शिल्लक. गोलंदाज करण स्टेट ऑन द ग्राउंड. हवाई फायर. मात्र चेंडू जातोय चौकार. बॅक टू बॅक दुसरा चौकार यावेळेस धीरजाच्या बॅटमध्ये निघून. मात्र चौकारने धावफलक जोडला जातोय. धावफलकावरती 37. पंच चेंडू द्यायचा ना गुन्हा. चेंडू पूर्तता करायचा. गुरुना थोडं लक्ष द्यायचं आहे. चेंडू सीमापार जास्त लांब जर गेला तर लगेचच इथून चेंडू पूर्तता करायचे पंचांकडे, कारण वेळ आपला वाचेल. आणि निश्चितच मला वाटतं गोलंदाजावरती थोडंसं आक्षेप. पुढील चेंडू यावेळेस पुन्हा एकदा कुठं चेंडू भिरकवला जातो. फाईन सीमा पार. रामदेव पतंजली षटकार. या षटकाने मात्र आपल्याला जोडले जाते. भिंगारा संघाचे 3-43. एक सुंदर फलंदाजी, एक सुंदर फटकेबाजी पाहायला मिळते. मात्र भिंगार संघाच्या या क्रीजमध्ये तैनात जोडी धीरज आणि सागर. निश्चितच वैयक्तिक 20 धावांवरती खेळते हा स्ट्रायकर फलंदाज धीरज. पुन्हा एकदा आड्या पट्ट्याने मारण्याचा प्रयत्न, परंतु यावेळेस गोलंदाज हेरलं आणि लँड टू लँड चेंडू टाकला आणि चकमा खाला मात्र फलंदाज यावेळेस धीरजनं. अंतिम चेंडू यावेळेस चुकीचा चेंडू, मात्र चेंडू भिरकला जातो. मिडल रिजन षटकार. आणि पंचांचा मला वाटतं षटक संपल्याचा इशारा. निश्चितच 3 षटकाचा खेळ इथे संपुष्टात होतोय. प्रथम फलंदाजी करत असताना भिंगार संघ धाव फलकावरती धाव जोडतो. 49 आणि 50 धावांचं लक्ष्य. नोडवा संघासमोर 18 चेंडू 50 धावांची गरज. चला भिंगार संघ आपण तयारीत राहायचं आहे ग्राउंडचा ताबा घेण्यासाठी. तुषार पवार आपण टेचकडे यायचं आहे. नितीन पवार पुढील सामना नाणेफेक. पुढील सामना ठीक आहे. निश्चितच धाव फलकाचे धाव जोडले 49 म्हणजे 50 धावांचं टार्गेट. आणि हा याच्यात असेल बघा कुणाचं आहे याच्यात आहे. चला भिंगार संघ आपण क्षेत्ररक्षण सजवून घ्यायचं आहे. विनंती असेल आपल्याला दरम्यान नडवे संघ आपली सलामीची जोडखाली ग्राउंडमध्ये पाठवायची आहे, कारण अजूनही पुढे सामने खेळायचे. कमिटीला सहकार्य करायचं आहे.
निश्चितच मात्र 18 चेंडू 51 धावांचं 50 धावांचं लक्ष्य 50 धावांचं लक्ष्य 18 चेंडू 50 धावा. स्ट्रायकर शिवाजी तर नॉन स्ट्रायकर गणेश अशी सलामीची जोडखाली क्रिकेटमध्ये तैनात झालेले नडवे संघाकडून 18 चेंडू तर 50 धावांचं लक्ष घेऊन वैयक्तिक पहिले संघाकडून पहिले शतक गोलंदाज मार्गवरती भिंगार संघाकडून गोलंदाज धीरज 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 मात्र डावखुरा हाताचा फलंदाज नॉर्वे संघाकडून शिवाजी एक उत्कृष्ट फलंदाज आहे, कारण आतील सामन्यामध्ये एक धुवाधार बॅटिंग केली होती. चौकारांनी षटकांची आतिषबाजी करून एक मोठं लक्ष उभं केलं होतं या फलंदाजांना, तोच हा शिवाजी. चला 55 मिनिटे असेल आपण सामना सुरू करायचा. पंच मात्र दादू दरेकर तसेच नितीन पवार आपण दक्षता घ्यायचे. पहिलाच चेंडू फुलटॉस चेंडूला बेली फुरकला जातो लॉंग ऑफ रिजनला. मात्र क्षेत्ररक्षक चेंडू उचलणार फेकणार तोपर्यंत 2 धावा पूर्ण. या 2 धावेने मात्र श्रीगणेश करते धाव फलकावरती धाव जोडते नॉर्वे संघ बिनबाद 2. एक चेंडू 2 धावा. प्रत्येक षटकाची पाहणी केली तर 16.50 ची सरासरी. यावेळेस पंच दादूकर चेंडू सौर घोषित करतात. अवांतर धाव खर्च करते गोलंदाज धीरज. धीरज पुढील चेंडू लागण्यास सज्ज. फलंदाज समोरील शिवाजी. यावेळेस मात्र गोल्यांमध्ये चेंडूची फेकी करतो गोलंदाज धीरज. चेंडू टप्पा खाल्ल्यानंतर उचली देतो चकमा देतो फलंदाज शिवाजी. फलंदाजाला एक निर्धाव चेंडूची सांगण्यात यावेळेस मात्र धावफलक स्थिरावलं जातो. यावेळेस धावफलक स्थिरावतो मात्र नॉर्वे संघ बिनबाद 3. यावेळेस मात्र आडापट्ट्याने मारण्याचा प्रयत्न चेंडू बॅटची करायचं चाटून उचली देतो. किपर मात्र इथे कुठलीही चुकी न करत सुंदर जल टिपतो. पहिला मोहरा गमवतो तो मात्र नॉर्वे संघ शिवाजी या फलंदाजाच्या रूपात एक मोठा आदर म्हणावा लागेल नॉर्वे संघासाठी. सुंदर गोलंदाजी एक चाणक्यबाज गोलंदाज धीरज. पहिल्या चेंडूवरती 2 धावा खर्च केला. दुसरा चेंडू अवांतर तिसरा चेंडू निर्धाव. मात्र पुढील चेंडूवरती विकेट मिळवतो एक मोठी विकेट. एक बडी मछली जाल में फसते हुए मात्र मोठा विकेट मसाला गळला होतो. मात्र गोलंदाज धीरज शिवाजी जर रूपात हादरा बसतोय तो मात्र नॉर्वे संघाला नौका फलंदाज दिलीप. यावेळेस मात्र वनडाऊनसाठी गेलेला हा दिलीप. शॉर्ट पकडे चेंडू मात्र स्वतः विकेट किपर धीरज चेंडूला गोलंदाज धीरज चेंडूला टिपते. बॅक टू बॅक दुसरा हादरा. सुंदर गोलंदाजी. सुंदर गोलंदाजी. 2 चेंडूवरती 2 विकेट 2 मोहरे आपल्या संघासाठी मिळवतो गोलंदाज धीरज. चला नौका फलंदाज तरी जायचा आहे. फुल खेळाडूंनी तयार राहायचं आहे गोटीबार वगैरे लावून. जो नवीन फलंदाज जाणार असेल त्यांनी तयारीत राहायचं आहे. गणेश. चौथ्या क्रमांकावरती फलंदाज करण. मात्र जखडून ठेवतो फलंदाजाला गोलंदाज धीरज. 4 चेंडूची फेकी करते. 3 धावा खर्च करते. 2 मोलाचे विकेट आपल्या संघासाठी मिळवतो गोलंदाज धीरज. मात्र यावेळेस नौका फलंदाज करण.
फुल चेंडू लागण्यास सज्ज गोलंदाज धीरज. यावेळी सूर्यवंशीचा चेंडू बाहेर फेकला जातो. अवंत धाव. मात्र पंचांचा निश्चित सोडचा इशारा होतो. अवंत धावेने धावफलक जोडले जाते. ते मात्र नरवी संघ 2-4. मात्र एक अवंत धाव खर्च केल्यानंतर पुढील चेंडू न फुटता स्टेट ऑन द ग्राउंड मारलेला हा फटका. मात्र क्षेत्ररक्षक इथे तैनात. एक धाव मात्र काय रोखू शकत नाही. एका धावावरती समाधान फलंदाज करण. या एका धावून धावफलक जोडले जाते. धावफलकावरती नरवी संघ 2-5. अजूनही कुठलाही मोठा फटका मारायला संधी देत नाही तो म्हणजे गोलंदाज धीरज. एक चाणक्य गोलंदाज दिसतो भिंगार संघांना. यावेळेस सुंदर झेल. आणि मला वाटतं कोण आउट झाला? आउट कोण झाला? गणेश याच्या बारीचा अंत. नौका फलंदाज पांडुरंग. हॅलो. तर आपण पाहतोय शेवटच्या चेंडूवर देखील झेलबाद करून फलंदाज गणेश याला देखील तंबूत परत धाडला. तो मात्र गोलंदाज धीरज. तर वैयक्तिक पहिले संघाकडून दुसऱ्या क्षेत्रात गोलंदाज मारूवरती सुरेश. आता मात्र उर्वरित 12 चेंडू आणि 45 धावांचं लक्ष. 12 चेंडू 45 धावांचं लक्ष मध्ये प्रत्येक चेंडूमध्ये चौकार किंवा षटकार येणं गरजेचं राहणार आहे. मात्र नरवी संघासाठी कारण प्रत्येक षटकाची पाहणी केली तर 22.5 ची सरासरी म्हणजे 6 चेंडू मागे 22.5 ची सरासरी राखणं गरजेचं राहणार आहे. पहिलाच चेंडू डीपमध्ये विकेट रिझनला चेंडू भिरकला जावे परंतु क्षेत्ररक्षक तिथे तैनात. 2 धावावरती समाधान. या 2 धावांनी धावफलक जोडले जाते. नरवी संघ 3-7. एकेरी दुहेरीने काय काम होणार नाही मित्रांनो. चौकार षटकार आणणं गरजेचं असणार आहे तुमच्यासाठी कारण उर्वरित 11 चेंडू आणि 43 धावांचं लक्ष. 11 चेंडू 43 धावांचं लक्ष. चौकार षटकार येणं गरजेचं असणार आहे. एकेरी दुहेरीने कुछ बात बनने वाली नाही दोस्तों. यावेळेस मात्र अकोटाचा चेंडू बॅटची कडे जातो एक्स्ट्रा कव्हर पॉईंटला परंतु थोडीशी क्षेत्ररक्षण चुकी करते आणि त्याचा जो फायदा अगुड रनिंग विकेट आणि एक धाव मात्र चोरतायत ते मात्र फलंदाज करण आणि पांडुरंग. मात्र एक धावून धावफलक जोडले जाते. नरवी संघ 3-8. एकेरी दुहेरीने काही फरक पडणार नाही ते मात्र भिंगारा संघाला. यावेळेस लॉंग ऑन रिझन. पुढील चेंडू गोलंदाज सुरेश. यावेळेस साखर टपाचा चेंडू भिरकवला जातो. लॉंग ऑन रिझन मध्ये चेंडू जाते सीमा पार. ब्रँडेड पंचांचा इशारा षटकार. अशाच काही निरापटक्यांची आवश्यकता गरज होती ती मात्र पहिल्या षटकामध्ये परंतु आता जरी असे फटके आले तर कुठेतरी सामन्यामध्ये रंग पाहायला मिळेल ती मात्र उपस्थित प्रेक्षक आणि खेळाडूंना. कारण 6 धावांनी धावफलक जोडले जाते. नरवी संघ 15. पुन्हा एकदा स्टेट ऑन द ग्राउंड. हवा एक फायर. चेंडू जाते सीमा पार. मात्र यावेळेस खेळाडू झाले दर्शक आणि दर्शक झाले क्षेत्ररक्षक. सुंदर फटका. मात्र या 6 धावांनी धावफलक जोडले जाते. 21 घरामध्ये धावफलक जोडले जाते.
पलीकडे बघ पलीकडे जाऊ दे दुसऱ्या चल चला दुसरा चेंडू घ्यायचा स्वयंसेवक यावेळेस पुन्हा एकदा लॉंगन रिजनला मात्र एका धावेची समाधान या धावून धावफलक जोडले जाते. नडवे संघ 22. अजूनही मला वाटतं 28 धावांची गरज. अजूनही 28 धावांची गरज. 6 चेंडू 28 धावा म्हणजे जर 6 चौकार जर आले तरी पण सामना जितू शकत नाही. निश्चितच 1-2 षटकार येणं गरजेचं राहणार आहे ते मात्र नडव्या संघाला, कारण 6 चेंडू 28 धावा कंपल्सरी. चला शतरक्षण सोडून घ्यायचं आहे भिंगार संघ. संदेश वैयक्तिक पहिले संघाकडून शेवटचे षटक गोलंदाज भिंगार संघाकडून संदेश. निश्चितच 6 चेंडू 28 धावा म्हणजे प्रत्येक चेंडूची पाहणी केली तर 4 चौकार आणि 2 षटकार येणं गरजेचं. 4 चौकार 2 षटकार. पहिलाच चेंडू निभाव चेंडूची सांगता गोलंदाज संदेश. आता समीकरण बदलते. जिथे 4 चौकार 2 षटकार हवे होते तिथे मात्र 3 चौकार आणि 3 षटकार येणं गरजेचं. यावेळेस घनगारी प्रहार चेंडू जातो मिड विकेट फाईन लेगच्या मधोमध सीमा पार पार षटकार. आता या षटकाने धावफलक जोडतोय नरे संघ 28. अजूनही 22 धावांची गरज. 4 चेंडू 22 धावांची गरज. निश्चितच मात्र 4 चेंडू 22 धावांची गरज म्हणजे जर चेंडूची पाहणी केली तर 3 षटकार कमीत कमी येणं गरजेचं राहणार आहे. 3 षटकार 1 चौकार. समीकरण जसं जसं चेंडू बॅट येणं तसं तसं षटकारचे रूपांतर मात्र समीकरण बदलताना दिसते. यावेळेस पुन्हा एकदा टप्प्याचा चेंडू जर केला जातो फाईन लेगला. चेंडू जातो सीमा पार पार षटकार. मात्र या षटकारने धावफलक धावते जाऊन जोडते ते मात्र नॉर्वे संघ 34. आता उर्वरित 3 चेंडू आणि 16 धावांची गरज. 3 चेंडू 16 धावा म्हणजे बॅक टू बॅक 2 षटकार आणि 1 चौकार. 2 षटकार 1 चौकार किंवा 2 चौकार 1 षटकार आला तरी पण मला वाटतं 16 धावा विन होऊ शकतात. निश्चितच 3 चेंडूमध्ये 2 चौकार आले आणि 1 षटकार आला. यावेळेस निर्धाव चेंडू मात्र फलंदाज चुकी करतो. या चेंडूवरती चौकार जरी आला असता तरी सामन्यामध्ये चुरस निर्माण झाली असती. एक रंगत पाहायला मिळाली असती ते मात्र शेवटच्या चेंडूपर्यंत. परंतु मोलाचा चेंडू निर्धाव सोडतो हा फलंदाज. आणि आता मात्र उर्वरित 2 चेंडू आणि 16 धावांची गरज. एखादा न पडला तर या सामन्यामध्ये काहीतरी परिवर्तन होताना दिसू शकतो. पुन्हा यावेळेस फांडेक रिजनला चेंडू जातो सीमा पार. पंचांचा इशारा होतो षटकार. धावफलकाची धाव झाला जातात 40. एक सुंदर फलंदाजी. मात्र मी तर निश्चितच म्हणू शकतो की शिवाजी हा जर फलंदाज क्रीजमध्ये तैनात असता तर मला वाटतं हा धावा हे जे फटके होते ते अगोदरच्याच पहिल्या षटकामध्ये पाहायला मिळाले असते आणि त्याचा परिणाम आता नडव्या संघावरती होतो. 40. मात्र आता 1 चेंडू आणि 10 धावांची गरज. एखादा चेंडू न पडला तर सामन्यामध्ये चित्र पलटताना दिसेल. परंतु गोलंदाज सुरेश
संदेश एक चाणक्य गोलंदाज आहे. चला पंच शेवटचा चेंडू त्यांना सांगायचं आहे. यावेळेस मात्र चेंडू उचली घेतो, आकाशात उचली घेतो, मात्र क्षेत्ररक्षक तिथे सुंदर जल टिकतो. मात्र अशा पद्धतीने भिंगारा संघ विजय होतो. विजय संघाचे अभिनंदन. पराभूत संघाच्या कमिटीच्या वतीने गोडगोड कौतुक आणि निश्चितच मी पुढील सामन्यासाठी कॉमेंट्रीसाठी आमंत्रित करते माझे मित्र गणेश वाघमारे भिंगार. हॅलो. तर निश्चितच मारुती पवार साहेबांनी आपल्या गोड शब्दांनी प्रेक्षकांचे मन जिंकले. त्यांचं देखील या शृंखलेतून आपण नक्कीच स्वागत करूया. तर सामना जिंकला भिंगार संघाने आणि नळोदे संघ या ठिकाणी परास्त झालाय. तर दोन्ही संघांना बेस्ट ऑफ लक देतो पुढच्या सामन्यासाठी. नक्कीच आपण चांगला खेळ केला. तर याच्या पुढचा जो सामना आहे पळसदरी आणि वर्णे या दोन संघांमध्ये रंगणारा हा सामना आपण पाहतोय. दुसऱ्या फेरीतील सामना असणार आहे मित्रांनो. तर नक्कीच